डायबिटीज विल नेवर किल यू हा असा आजार आहे ना जो इन्स्टॉलमेंटमध्ये संपवतो. म्हणजे समजा त्याचा लिव्हरला प्रॉब्लेम झाला, त्याच्या किडनीला प्रॉब्लेम झाला. मी कित्येक लोकांना पाहिले डोळ्यांची दृष्टी जाताना. मेडिसिन डिपेंडंट लाईफमुळे लोकांचं लाईफस्पॅन वाढलेलं आहे, बट लोकांचं हेल्दी लिव्हिंग कमी होत चाललेलं आहे. बरेच जण फक्त पोट भरतात आणि त्यांच्या पेशी उपाशी झोपतात. इफ वी स्टार्ट फीडिंग अवर सेल्स विथ द प्रॉपर राईट काइंड ऑफ अ न्यूट्रिशन, ते खूप फायद्याचं राहील. डाएट हे नेहमी फेल होणार आहे. डाएट इज बॉर्न टू फेल. त्यांनी डाएट वगैरे हे करूच नाही. आम्ही म्हणतो की न्यूट्रिशनवर फोकस कर. इफ इंडिया विल स्टार्ट कन्झ्युमिंग राईट अमाऊंट ऑफ प्रोटीन, आज आपण जे डायबिटीज कॅपिटल झालोय ते राहणार नाही. आम्ही तुमच्या आयुष्यातनं साखर जरी काढत असू तरी तुमचा गोडवा जाऊ देणार नाही, एवढं मात्र आम्ही नक्की करू. तर नमस्कार, मी प्रसाद. देसीपोडच्या आणखीन एका वेगळ्या पॉडकास्टमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. तुम्हाला माहिती आहे का, देशात 7 कोटी लोकांना डायबिटीज आहे. याचाच अर्थ प्रत्येक 15 माणसांमागे एक माणूस हा डायबिटिक आहे. आणि म्हणूनच आपला देश हा जगाची डायबिटीज कॅपिटल म्हणून ओळखला जातो. पूर्वी फक्त 40-50 उलटलेल्या व्यक्तींना डायबिटीज व्हायचा, पण आता इव्हन लहान मुलांमध्येही डायबिटीज होताना दिसून आलेला आहे. डायबिटीज हा अनेक आजारांना आमंत्रण देणारा आजार झालेला आहे. या डायबिटीज मागची कारणं पूर्वी फक्त अनुवंशिक अशीच होती, पण आता अनुवंशिक असू दे, आयुष्यातला स्ट्रेस असू दे किंवा बिघडलेली लाईफस्टाईल असू दे, या कारणांमुळे आपल्या देशामध्ये झपाट्याने डायबिटीजचे रुग्ण आढळून येतात. ह्याच डायबिटीज अशा महत्त्वाच्या विषयावरती आम्ही चर्चा करण्यासाठी बोलवलं आहे प्रमोद बडीगर यांना. प्रमोद बडीगर हे सर्टिफाईड न्यूट्रिशनिस्ट आणि हेल्थ एज्युकेटर आहेत. ते गेल्या 12 वर्षापासून या फील्डमध्ये कार्यरत आहेत. ते होलिस्टिक हिलिंग ह्युमन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे फाउंडर आहेत. या कंपनीच्या माध्यमातून सिंपल डाएट करून तुम्ही बऱ्याचशा आजारांवरती मात करू शकता. त्यांनी आजपर्यंत शेकडो लोकांचा डायबिटीज रिव्हर्स केला आहे, ते सुद्धा फक्त आणि फक्त डाएट फॉलो करायला लावून. त्यांच्याशी या एपिसोडमध्ये आम्ही चर्चा केली आहे की डायबिटीज हा नेमका काय आहे, तो कसा होतो, त्याची काय कारणं आहेत, त्याचे काय प्रायमरी स्टेजेस आहेत, डायबिटीज रिव्हर्स होऊ शकतो का, बिना औषधांचं तुम्ही डायबिटीजवरती मात करू शकता का, आणि डाएट सध्याच्या आयुष्यात किती महत्त्वाचं आहे. तर मला अशी खात्री आहे की तुम्हाला आजचा हा पॉडकास्ट खूपच व्हॅल्युएबल वाटेल, त्यामुळे शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजचा हा डायबिटीज डाएटवरचा स्पेशल पॉडकास्ट विथ प्रमोद बडीकर. प्रमोद बडीगर सर, वेलकम टू देसीपॉड. थँक्यू सर, थँक्यू फॉर इन्व्हायटिंग मी. कसे आहात सर तुम्ही? एकदम छान, जोरदार चालले. क्या बात आहे. तर मला इथं सुरुवात करायची की सध्या डेटा असं सांगतोय सर की इंडियामध्ये 7 कोटी लोक डायबिटीजनी, म्हणजे ज्यांना डायबिटीज झाला आहे. तर मला असं वाटलं की आज या विषयावरती बोलणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्हाला बोलून मलाही आता ते शोच्या शेवटी जबरदस्त फील करायचं आहे, कारण डायबिटीजविषयी बोलताना सर सगळ्यांना हे माहिती आहे की डायबिटीज कशाने होतो, काय होतं, आणि सगळ्यांकडे आपापली एक फिलॉसॉफीज आहेत किंवा एक थिअरीज आहेत. पण त्या कितपत खऱ्या आहेत आणि त्या कितपत योग्य आहेत हे जाणून घेण्यासाठी आम्हाला असं वाटलं की तुम्हाला बोलवावं आणि तुमच्यावर गप्पा मारा त्या विषयावरती. नक्कीच, थँक्यू. तर सर मला सांगा की डायबिटीज म्हणजे नक्की काय होतं, का फक्त शरीरात साखर वाढली आहे आणि म्हणून डायबिटीज झाला आहे, की डायबिटीजचं लक्षण ते, तर असं काही आहे का? तर बेसिकपासून सुरू करू सर. अगदी. सो डायबिटीज जो हा कन्सेप्ट आहे, तर बघायला म्हणजे आजार जो आहे, डायबिटीजबद्दल खूप वेगवेगळ्या कन्सेप्ट्स आहेत लोकांच्या डोक्यामध्ये. मुळात रक्तात साखर वाढणे, म्हणजे तुमच्या रक्तामध्ये जेवढी एक साखरेची एक पातळी असायला हवी, त्या जरुरीपेक्षा जास्त जेव्हा साखर तुमची वाढते आणि कंट्रोलच्या बाहेर, म्हणजे असं नाही की ती वाढत नाही, ती प्रत्येकाचीच वाढते. लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्याला लहानपणी डायबिटीज नव्हता. आपल्याला एका वयानंतर हा आजार रिफ्लेक्ट होतो, म्हणजे ज्या आपल्या HbA1c लेवल आहेत ह्या जेव्हा वाढतात किंवा ब्लड शुगर फास्टिंग आपण करतो, जेव्हा ती नॉर्मल जी रेंज आहे त्याच्यावर जाते, तेव्हा आपल्याला ब्लड रिपोर्टमध्ये लिहून येतं की बाबा आपल्या ब्लड शुगर कंट्रोलच्या बाहेर जातं. ते म्हणजे आपल्याला काय दिसतं, रक्तात साखर आहे. मग आता ह्याला जोडलं कशाचं जातं, किंवा माझ्या आहारात साखर आहे म्हणून, किंवा गोड खाणं, ठीक आहे, आता अवेअरनेस थोडा एक नेक्स्ट लेवलला आलेला आहे, बट हे होणं म्हणजे डायबिटीज आहे. आता याच्यात प्रामुख्याने 2 प्रकार आपण पाहतो, टाईप 1, टाईप 2. टाईप 1मध्ये काय होतं की आता ही साखर का वाढते, त्याच्यामध्ये भरपूर सारे कारण आहेत. लाईक इन्शुलिन रेझिस्टन्समुळे वाढते, किंवा काही केसेसमध्ये टाईप 1मध्ये काय होतं की तुमचं इन्शुलिन बनतच नाही आहे म्हणून. असं मोस्टली टाईप 1 हा ऑटो इम्युन कंडिशन आहे. तर आज आपण ज्या डायबिटीजबद्दल बोलणार आहे तो टाईप 2 आहे. अच्छा. जो बघायला गेलं तर टोटली आपण त्याला रिव्हर्स करू शकतो. रिव्हर्स हा शब्द थोडा प्रॉपर नाही राहणार, आपण त्याला रिमिशन म्हणू शकतो. डायबिटीज रिमिशन नक्की शक्य आहे. तर त्याबद्दल आपण आता पुढे बोलणारच आहोत. तर मग थोडक्यात हा आजार एकच आहे की जो लोकांनी डोक्यात घर करून घेतलेलं आहे की मला आता डायबिटीज झाला. तर याच्यामध्ये वेगवेगळी लोक वेगवेगळ्या पद्धतीने वागतात.
पण आता मला कायम गोळ्या खावं लागतील किंवा मग नंतर काहींना इन्शुलिन सुरू होतं, तर मग आता मला इन्शुलिनमधून बाहेर येणं शक्य नाही. तर आज नक्कीच आपण यावर आपण डीपमध्ये जाऊयात. मुळात हा होऊ नये म्हणून आधीपासूनच काय काळजी घ्यायची. आणि आजकाल तर इतकं आपण लकी आहोत की प्री डायबिटीज म्हणून आपल्याला आधीच समजतं की प्री डायबिटिक आहे. आणि प्री डायबिटिकमधून इमिजिएटली नॉर्मल होणं हे हार्डली म्हणजे 30 to 90 डेजचा गेम आहे. बऱ्याच लोकांना तर 30 दिवसातच आपण प्री डायबिटीजमधून नॉर्मलकडे घेऊन जाऊ शकतो, जो मोस्टली अर्ली एजमध्ये डिटेक्ट होतो. सो आज आपण त्यावर थोडं डीपमध्ये बोलूयात. नक्कीच. नक्कीच. तर तुम्ही म्हणल्याप्रमाणे डायबिटीजचे 2 टाईप आहेत, टाईप 1 आणि टाईप 2. तर त्याच्याविषयी थोडं सांगा ना सर, नेमकं काय आहे हे? टाईप 1 इज वन काइंड ऑफ ऑटो इम्युन कंडिशन, जी पाहायला गेलं तर थोडंसं लहान मुलांमध्ये दिसते किंवा काही लोकांमध्ये सुरुवातीला तो टाईप 2 असतो. बट फारच त्याच्याबरोबर अजून इतर फॅक्टर्स इन्व्हॉल्व झाले तर मग त्यातले पण काही टाईप 1मध्ये जाऊ शकतात. टाईप 1 म्हणजे थोडी अशी कंडिशन आहे जिथे दे आर टोटली इन्शुलिन डिपेंडेंट. अच्छा, टाईप 1 1मध्ये. आणि टाईप 2मध्ये ते सुरुवातीला मेडिसिनवरच बऱ्यापैकी कंट्रोल करत राहतात आणि कित्येक केसेस असे आहेत जे 10-10, 20-20 वर्ष झालं मेडिसिनवर आहेत आणि दे हॅव कंट्रोल दॅट, की कंट्रोल केलेलं आहे. आज मी जे तुम्हाला सांगणार आहे त्याच्यामध्ये अशा बऱ्याच गोष्टी सांगेल की ज्यातून कदाचित टाईप 2मधून पण मेडिसिन जे चालू झालं त्या मेडिसिनचा डोस आयदर कमी होऊ शकतो किंवा टाईप 2मुळे जर काही इन्शुलिनमध्ये गेले असतील तर इन्शुलिनमधून ते पुन्हा मग हळूहळू रिव्हर्स करू शकतात. इट इज अ डिपेंड पर्सन टू पर्सन, तिची बॉडी काय. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला सर्वांनाही सांगायचं आहे की वेळेत चेक करा. इफ यू आर प्री डायबिटिक इट कॅन बी रिव्हर्स इमिजिएटली. ओके सर, म्हणजे तुम्ही म्हणताय की टाईप 1, टाईप 2 हे तर टाईप्स आहेत, पण डायबिटीजमध्ये स्टेजेस आहेत. स्टेजेस. प्री डायबिटिक आणि डायबिटिक. तर प्री डायबिटिक तुमच्या मते सध्या काय वयात असताना एखाद्याने चेक केलं पाहिजे? माझ्या रिकमेंडेशननुसार आता माझं जर का मी म्हणाल तर माझ्या लहान मुलांचं पण मी ब्लड टेस्ट 2 वर्षातून एकदा करतो. अच्छा. 11-12 वर्षाची मुलं आहेत त्यांचंही करतो मी ब्लड टेस्ट. आणि मी स्वतः मात्र वर्षातून एकदा, कधी कधी मी 6 महिन्यातून एकदा. म्हणजे माझं रिकमेंडेशन आहे की 30 नंतर तुम्ही किमान वर्षातून एकदा टेस्ट करावे आफ्टर 30s. कारण 30s नंतर आजकाल आपल्याला पाहायला मिळते. बट ज्या पद्धतीचं मॉडर्न लाईफस्टाईल आज लोक हे करतात आहे, काहींना 20sमध्ये पाहिलं. मागच्या महिन्यात माझ्याकडं तर प्री डायबिटीजची केस आली, तिचं वय 13 आहे. बापरे. सो वजन जास्त वाढलं आहे तुमचं जरुरीपेक्षा. अँड मोस्टली बेली एरिया जो पोटाचा भाग आहे इथं जर चरबीचं प्रमाण जास्त जाणवतं आहे तर यू हॅव टू डू दिस टेस्ट. आणि बऱ्याचदा मग लोक म्हणतात नाही माझं तर काय नाही आहे, मग ते रिलॅक्स होऊन जातात. तर मी एक सांगेल की रिलॅक्स होऊ नका. त्याच्या जोडीला अजून काही टेस्ट असतात ज्या मे बी इन फ्युचर तुम्हाला डायबिटिककडे घेऊन जाऊ शकतात. लाईक फॅटी लिव्हर चेक करणं गरजेचं आहे किंवा तुमचं इन्फ्लेमेशन वाढलं आहे का, लाईक ESR आहे, CRP आहे. कारण जो टाईप 1 डायबिटीज मी सांगितला तो मोस्टली इन्फ्लेमेशन किंवा ऑटो इम्युन कंडिशनमुळे होतं. आणि यामध्ये बऱ्याचदा काय होतं की इन्फ्लेमेशन एक कारण ठरतं. तर ह्या सगळ्या टेस्ट आज आपण लकी आहोत की पूर्वी ह्या टेस्ट खूप महाग व्हायच्या, खूप जास्त पैसे लागायचे. आज आपल्याला एवढी सुविधा मिळालेली आहे की आपण घरात बसून टेस्ट करू शकतो चांगले आज. आणि फार रिजनेबल अमाऊंटमध्ये घर बसल्या आज टाटा MG सारखं एक ॲप आहे, तुम्ही घर बसल्या बुक करू शकता. लोक येतात, टेस्ट करून जातात. हार्डली 2,000 पण खर्च येत नाही. पण अशा टेस्टमधून तुम्ही वेळेत आपल्या फॅमिली आणि ज्यांचं आजकाल तर आई मेडिक्लेम देणाऱ्या कंपनीज पण अशा आहेत की त्या तुमच्या ब्लड टेस्ट त्याच्यामध्ये एक कॉस्टमध्ये कव्हर करून देतात. सो ते तुम्ही प्लॅन घेताना चौकशी करायला हवी. सो मग एवढी सुविधा असताना जर आपण काळजी नाही घेतली आणि वेळेत जर आपण ओळखलं नाही, म्हणजे इफ यू कॅन चेक इट इन राईट टाईम, आपण लवकर त्याच्यावर काम करू शकतो. लाईक माझ्याकडे आता 65+ एजचे पण काही क्लायंट्स येऊन गेलेले आहेत ज्यांना डायबिटीज झाला आणि 7-8 महिन्यामध्ये ते माझ्याकडले, म्हणजे वर्षाच्या आधी जर माझ्याकडे आला तर मग फार लवकर, लाईक मी म्हणलं ना 30 to 90 डेजमध्ये आपण टोटली मेडिसिनमधून त्यांना मेडिसिन डिपेंडन्सीवरनं आपण घालवू शकतो. बिकॉज नाव बॉडी इज रेडी टू हील. अच्छा, त्यामुळे हे शक्य आहे. बरोबर. सर तुम्ही जसं म्हणालात तेव्हा जेव्हा एखाद्या व्यक्तीला डायबिटीज सध्याच्या घडीला डिटेक्ट होतो तर त्याच्यात 2च रिॲक्शन असतात. एक तर अरे मला डायबिटीज झाला, ठीक आहे, काही नाही, नॉर्मल आहे. आणि दुसरा असा आहे की अरे मला सतत आता चिंता आहे की आता मला आयुष्यभर गोळ्यावर राहायला लागेल. या व्यतिरिक्त माणूस विचारच नाही करत आहे. तर मला तुम्ही जसं मगाशी म्हणला त्याप्रमाणे डायबिटीज रिव्हर्सल न बोलता मी डायबिटीज रिमिशन म्हणेन. तर ते शक्य आहे का हो सर आजच्या? हो, अगदी भरपूर. म्हणजे आजच्या घडीला तर तुम्ही ऑनलाईन जर जाऊन पाहिलं, म्हणजे भरपूर लोकांनी त्यांचे टेस्टिमोनियल दिलेत. भरपूर, म्हणजे मी एकटाच ह्यात काम करतो असं नाही, प्रत्येकाची कामाची पद्धत वेगवेगळी नक्कीच आहे. बट दे हॅव अचिव्ड इट.
रिमिशनबद्दल बोलाल तर निश्चित आहे. रिव्हर्स रिमिशन म्हणजे तुम्ही त्या गोष्टी पाळून जिथपर्यंत तुम्ही कंट्रोल केलं त्याच गोष्टी जर कंटिन्यू केल्या, दॅट फेज विल बी सस्टेन युअर लाईफ. पुन्हा जर तुम्ही पुन्हा गडबड सुरू केली पुन्हा, कारण इट इज अ लाईफस्टाईल डिसऑर्डर. ओके. हे आपण विसरून चालणार नाही. ह्याला आपण लाईफस्टाईल डिझिजेसच्या कॅटेगरीमध्ये पकडतो. मग जर का हा लाईफस्टाईल डिझीज आहे तर मग काम लाईफस्टाईलच करायला हवं. मग आणि बऱ्याच लोकांच्या बाबतीत जसं मी तुम्हाला सांगायला आवडेल की लाईक आज हा पॉडकास्ट शूट होतो. आज सकाळीच माझ्याकडे एक व्यक्ती आली. एज वॉज 69 अँड ही वॉज डिटेक्टेड डायबिटीज ॲट द एज ऑफ 57. आणि मी सगळी हिस्ट्री काढतो. म्हणजे मी फक्त ब्लड रिपोर्ट नाही पाहत, ब्लड रिपोर्टमध्ये काय आहे, मी त्याच्याबरोबर हे पण पाहतो की त्याची लाईफस्टाईल काय आहे. तर मी त्यांना खूप सारे प्रश्न विचारले. त्यांनी 16 वर्ष जिम केलेली आहे त्यांच्या लाईफमध्ये. ही वॉज हॅव्हिंग गुड मसल, वेट पण काही जास्त नाही आहे, मसल मास जास्त आहे. आणि मग मी त्यांचं कारण शोधलं. मग त्यांनी सांगितलं की मला ज्यावेळेस डायबिटीज डिटेक्ट झाला त्यावेळेस त्यांचे पर्सनल लाईफमध्ये काही चॅलेंजेस आले होते, त्यामुळे ते खूप सारे स्ट्रेस आणि ट्रॉमामध्ये गेले होते. आणि त्या स्ट्रेसमध्ये त्यांना डायबिटीज डिटेक्ट झाला. आणि मग त्यांनी मेडिसिन सुरू केलं. आणि मेजॉरिटी लोकांच्या बाबतीत हेच होतं की काहीतरी एक असं लॉस झालेला असतो, काही पर्सनल लाईफमध्ये रिलेशनशिपमध्ये चॅलेंजेस असतात, व्यवसायामध्ये नुकसान असतं, एनी काइंड ऑफ लॉस, एनी काइंड ऑफ स्ट्रेस. तर त्या स्ट्रेसच्या दरम्यान तात्पुरता आलेला तो जो आजार आहे ज्यामध्ये तुम्ही मेडिसिन घेणं काही चुकीचं नाही, घ्यायलाच हवेत, पण नंतर तुम्ही परत चेक करायला हवं. नंतर तुम्हाला म्हणजे त्यांनी सांगितलं की माझ्या बाबतीत शुगर नेहमी खाली जात असायची. अच्छा. म्हणजे आता खाली का जात असेल बरं? गरज नसताना गोळ्या खात आहे, ब्लड शुगर तर खाली जाणारच ना. मग हे त्यांना ॲक्च्युली सिग्नल होता की ते ॲक्च्युली तेव्हाच गोळ्यातून बाहेर येऊ शकले असते. बट स्टील ही कंटिन्यूड ऑन दॅट. आणि आता सिच्युएशन अशी आहे की HbA1c कंट्रोलच होत नाही. कारण आता तिथे जर त्यांनी लाईफस्टाईलवर काम केलं असतं, थोडं आहारामध्ये काम केलं असतं, तर मे बी ते त्यातून तेव्हाच बाहेर पडू शकले असते. बट आपल्याकडे अजून तितकं अवेअरनेस नाही आहे, तितकं लोकांना पटवून दिलं जात नाही की खरंच तुम्ही ह्यातून बाहेर येऊ शकता. आणि हा पॉडकास्ट त्याचसाठी आहे की बाहेर बघा, मी कोणाला नाव नाही ठेवणार, मॉडर्न मेडिसिनचं आहे म्हणून आपलं लाईफस्पॅन वाढलेलं आहे, हे सायंटिफिकली प्रूव्ह पण झालेलं आहे, डेटा पण आहे. बट मेडिसिन डिपेंडंट लाईफमुळे लोकांचं लाईफस्पॅन वाढलेलं आहे, बट लोकांचं हेल्दी लिव्हिंग कमी होत चाललेलं आहे. म्हणजे मेडिसिनवर अवलंबून जी क्वालिटी ऑफ लाईफ आहे ती कुठेतरी डिस्टर्ब होत चाललेली आहे. सो मेडिसिन चुकीच्या नाही आहेत, पण मेडिसिनवर कायम अवलंबून राहणं हे कदाचित गरज नसेल तर का राहायचं. मी तुम्हाला हे एक्झाम्पल दिलं. सो माझं म्हणणं राहील की तुम्ही टेस्ट करा सगळ्यात महत्त्वाचं, आणि मॉनिटर करा त्याला. लाईक मी सिम्पल सांगतो, लाईक आता CGM अवेलेबल आहे, कंटिन्युअस ग्लुकोज मॉनिटरिंग मशीन म्हणतो आपण त्याला. एक सिम्पल असं पॅच असतो, तुम्हाला लावून ठेवायचं आहे आणि तुमच्या ॲपवर वगैरे पण रिडिंग येतात. सो तुम्हाला लक्षात येतं की मी काय खाल्ल्यानंतर माझी ब्लड शुगर वाढते, काय खाल्ल्यानंतर ती कंट्रोलमध्ये राहते. मग ह्यातून तुम्हाला काय जाणवतं की ह्या गोष्टी मला चालतात, ह्या गोष्टी मला चालत नाही. कारण प्रत्येकाचं बॉडी टाईप वेगळं आहे, प्रत्येकाचा गट मायक्रोबायोम वेगळा आहे, प्रत्येकाच्या बॉडीमध्ये मसल मास वेगळं आहे. बरोबर. सो बऱ्याचदा काही लोक असे असतात त्यांना ते ठराविक गोष्टी चालतात, पण कोणाचं तरी ऐकलेलं असतं, कुठून तरी ऐकलेलं असतं. लाईक मी पण रील्स बनवतो, वेगवेगळे एज्युकेशनल कॉन्टेंट बनवतो, पण मी नेहमी सांगतो की प्रत्येकाचं शरीर वेगळं आहे. बरोबर. तुमच्यासाठी कोणती गोष्ट वर्क करेल, वी हॅव टू चेक इट. मग जर तुम्ही त्या गोष्टींचा उपयोग केला की मला अमुक केल्यानंतर जर का माझी साखर कंट्रोलमध्ये राहते आहे किंवा हे खाल्ल्यानंतर माझी साखर वाढते आहे रक्तामध्ये, तर मग त्या गोष्टी टाळा. सो एवढं ह्या सुविधा आहे हे लक्षात घ्या, ह्याचा उपयोग करायला हवा, ह्या मिळालेल्या सगळ्या सोयीच. आणि ह्याचा उपयोग करून आपण नक्कीच विथ डायबिटीज वी कॅन बीट डायबिटीज अँड इवन वी कॅन लिव्ह विथ डायबिटीज इन अ हेल्दी वे. असं नाही की प्रत्येकाचा तो गेलाच पाहिजे. भरपूर लोकांचा जातो, बट नाही जरी गेला तर तुमचं फिटनेस नाही जाणार नाही. याची मात्र मी तुम्हाला म्हणजे एक सोपं मी वाक्य खूपदा ऐकलेलं आहे, तुम्ही ऐकलं असेल. अगर आप खाना दवा के समान लोगे तो शायद आपको दवाइयों की आवश्यकता नहीं पड़ेगी, लेकिन अगर आप खाना गलत लोगे तो शायद आपकी दवा काम भी नाही करेगी. आणि आज तेच झालं आहे, कित्येक लोक असे ज्यांच्या इतक्या गोळ्या चालू आहेत, इतकं काही चालू आहे, देन ऑल्सो दे आर नॉट एबल टू कंट्रोल दॅर ब्लड शुगर. मग त्यांना इन्शुलिन सुरू करावं लागतं, सगळं करावं लागतं. का तर जेवणावर फोकस नाही, आहाराला औषधासमान ते घेत नाही. असं मला अजून एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की टेस्ट वगैरे तर करायलाच पाहिजे, नो डाऊट, पण जेव्हा तुम्हाला तुमच्या शरीराला कळतं की मला आता
शुगर झाली आहे तर काय ते इंडिकेटर्स असतात बॉडीमध्ये तुम्हाला जाण तुम्ही पटकन ते बघितले पाहिजे म्हणजे तुम्ही ते आयदर प्री डायबेटिक स्टेजमध्येच तुम्ही ते तुम्ही ते कंट्रोल केले पाहिजे. तर असे काय असतात? टू बी व्हेरी ऑनेस्ट, इंडिकेशन्स डिफरंट म्हणजे काही लोकांमध्ये ताण लागणं, वारंवार युरिनेशनला जाणं, हे जाणवतात, पण प्रत्येकाला जाणवतील असं नाही. आपल्याकडे म्हणजे मी आता प्रॅक्टिकली जेव्हा काम करतो हे सगळं आपल्याला शिकवलं गेलं की असे असे इंडिकेशन्स आहेत. बट जेव्हा मी प्रॅक्टिकली क्लायंटसोबत काम करतो आणि मला जेव्हा लोक सांगतात येऊन की त्यांनी शुगर कधी डिटेक्ट केली, तो कुठली तरी जखम झाली होती, ती बरी होत नव्हती म्हणून डिटेक्ट केली. काही टिंगलिंग सेन्सेशन येत होत्या, काही डिटेक्ट होत नव्हतं. कशामुळे येतात? कोणाला दृष्टी म्हणजे लाईक आयसाईट कमी झाली, दिसायला प्रॉब्लेम आला म्हणून जाऊन चेक केलं. सो इट कॅन बी डिफरंट टू म्हणजे प्रत्येकाच्या बाबतीत केस टू केस वेगवेगळे सिम्पटम्स येतात. आता पहिल्यासारखं नाही, कोणाचं म्हणजे कोणाचं वजनच वाढत चाललंय, जस्ट आपलं रॅन्डम सगळ्या टेस्ट करायच्या. म्हणजे जे गेले होते आता समजा थायरॉइड चेक करायला गेले, पण आता थायरॉइड बरोबर HbA1c पण करून बघू, मग लक्षात आलं की नाही माझं HbA1c पण वाढलेलं आहे. सो असं आपण अंदाजे हे करण्याऐवजी तुमचं वय जर का आहे म्हणजे नॉर्मल जरी असाल तरी 2 वर्षातून एकदा आज एवढ्या स्वस्तात ब्लड चेकअप होतात तर करायला हरकत नाही. आणि तिशी नंतर तर मी म्हणतो एकदा तुम्ही टेस्ट वर्षाला करणं चालू ठेवा, मॉनिटर युअर प्रोग्रेस. आणि कुठे मग तुम्हाला लक्षात येईल विच आर द एरियाज वी हॅव टू इम्प्रूव्ह, म्हणजे कुठे कुठे काम करायचं आहे. अँड ॲट दॅट पिरियड ऑफ टाईम यू कॅन कम टू अस लाईक न्यूट्रिशनिस्ट. देयर आर सो मेनी न्यूट्रिशनिस्ट. मी लोकांना विचारतो, आजकाल लोक सगळ्या गोष्टींचं चांगलं प्लॅनिंग करतात. करिअर प्लॅनिंगसाठी करिअर काउन्सिलरकडे जातात. म्हणजे इंटिरियर आपण छान छान बनवतो, तुमचंही इंटिरियर खूप छान आहे, म्हणजे मला तर तुमचा लोगो देखील फार आवडला. आपण हे सगळं कुणाकडून तरी प्लॅनिंग करून डिझाईन करून घेतो आणि प्रत्येक गोष्ट आपण सगळं करतो. पण व्हॉट अबाउट युअर फायनान्शियल प्लॅनिंग करतात, त्यासाठी फायनान्शियल एक्सपर्टकडे जातात. पण त्या फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये हे पण ठेवतात ना की बाबा उतार वयात आपल्याला आजारपणाला पण खर्च लागला, इन्शुरन्ससाठी 2 इन्शुरन्स करतात, मेडिक्लेम करतात. बट भाई तुम जो खाना खा रहे हो जिससे तुम्हें न्यूट्रिशन मिलने वाला है उसका प्लॅनिंग कब करोगे? बरोबर. ते तर तुम्हाला करणं पाहिजे. मला मराठी भाषेत हे वाक्य मला फार चांगलं जमतं, मी ज्या वर्कशॉपमध्ये वापरतो. हे कदाचित एक असं वाक्य आहे जे कोणाला तरी इथं लागलं पाहिजे, आणि लागलं तर मग नक्कीच तो विचार करेल की आज बरीच जणं फक्त पोट भरतात आणि त्यांच्या पेशी उपाशी झोपतात. सो त्या पेशींचा विचार केला, सेल्सचा विचार केला, इफ वी स्टार्ट फीडिंग आवर सेल्स विथ द प्रॉपर राईट काइंड ऑफ अ न्यूट्रिशन, सो ते खूप फायद्याचं राहील सगळ्यांना. सर मला 5 कारणं सांगा की ज्यांनी तुम्हाला शुअर डायबिटीज होणार. असं म्हणजे 5 कारणं ज्याच्यामध्ये तुम्हाला शुअर डायबिटीज होणार असं म्हणणं. तुमच्यातली 5 लक्षणं असतील तर जरूर चेकअप करा. हां. सो माझं एकच म्हणणं राहील की तुमचं वजन वाढत चाललं आहे, हे पहिलं कारण. तुमच्या वजनानंतर तुमचे एनर्जी लेवल्स ड्रॉप होत चाललेत. काही लोकांच्या बाबतीत भूक पण खूप असं म्हणजे लाईक इट्स बॉडी इज फायटिंग विथ दॅट इन्शुलिन रेझिस्टन्स थिंग. इवन फिमेल्समध्ये बऱ्याचदा आज PCOSचा प्रॉब्लेम आहे, इट इज कनेक्टेड टू इन्शुलिन रेझिस्टन्स. आता इन्शुलिन रेझिस्टन्स लॉंग टर्ममध्ये डायबिटीजकडे घेऊन जातो. काही फिमेल्समध्ये पाणी कमी पितात तर त्यांचं गट हेल्थ बिघडली आहे, आणि गॉल ब्लॅडरमध्ये स्टोन आहेत. गॉल ब्लॅडर स्टोन इफ अनट्रीटेड इट कॅन गिव्ह टू रेज टू दॅट HbA1c लेवल पण वाढणार आहे आणि पॅनक्रेटिटिस पण होऊ शकतो. सो असे भरपूर सारे इंडिकेशन्स आहे. असं 5 कारणं नाही सांगता येणार, बट माझं एकच म्हणणं आहे, ब्लड टेस्ट कधी करायला हव्यात तर तुमचं वजन जर का जरुरीपेक्षा जास्त वाढत चाललं आहे, सिम्पल आहे, तुमचं पोटाचा भाग. वजनामध्ये पण मी एवढं मानत नाही, उंचीप्रमाणे वजन ही माझी संकल्पनाच नाही. कारण प्रत्येक व्यक्ती जर का वजन होल्ड करतो त्याच्यामध्ये मसल पर्सेंटेज पण असू शकतं ना. बरोबर. बोन्सची डेन्सिटी चांगली असेल, मसल मास चांगला असेल, त्याच्याकडे फॅट पर्सेंटेज कमी असेल. लाईक आता टॉपचे जे ॲथलीट असतात त्यांचं वेट खूप जास्त असतं, बट त्या कल्समध्ये त्यांच्याकडे मसल वेट जास्त असतं. बरोबर. पण वजन पोटाच्या भागात वाढलेलं आहे, तुमची एनर्जी लेवल्स ड्रॉप होत चाललेली आहे, तर मात्र. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचं डाएट. तुमच्या वेळा जेवणाच्या चुकलेल्या, तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही स्ट्रेसमधनं जात आहे. मला सांगा, आता हा प्रश्नाला एक प्रतिप्रश्न मी करेल. मी जर तुम्हाला म्हटलं लाईक तुमची गाडी आहे, तुम्ही गाडीच्या सर्व्हिसिंगसाठी असे कोणती तरी 3 कारणं सांगा, ती जाणवले तरच तुम्ही गाडीच्या सर्व्हिसिंगला घेऊन जाणार, नाहीतर मग तुम्ही नेणारच नाही. तुम्ही हे कराल का, तुम्ही किलोमीटर किंवा महिने लक्षात ठेवाल? करेक्ट. किलोमीटर किंवा महिने मी बघीन, आणि त्या तुम्ही हे भले तुमची गाडी व्यवस्थित चालली आहे, तुम्ही काय बघणार, एवढे किलोमीटर बॅलन्स. मला माझ्या गाडीची सर्व्हिसिंग करणं
गरजेचं आहे किंवा एवढे महिने झालेत मला माझ्या गाडीची सर्व्हिसिंग करणं गरजेचं आहे. जी गाडी गाडी आपल्याकडे किती वर्ष वापरायला परवानगी आहे माहिती आहे ना? 15 वर्षानंतर त्या गाडीचा काही उपयोग नाही. म्हणजे यू कांट यूज इट. म्हणजे आहे आता त्याला पण दुसरे पर्याय, बट 15 तिचं लाईफ स्पॅन पकडलं जातं. बरं. तुमच्या बॉडीचं लाईफ स्पॅन किती आहे? कमीत कमी आजच्या तारखेला ॲव्हरेज 65 आहे. आता तर लाईफ स्पॅन वाढलेलं 77 सांगितलं जातं. सो म्हणजे 80 पकडायला हरकत नाही, कारण लाईफ स्पॅन आणि आपण ज्या पद्धतीने मॉडर्न मेडिसिन हेल्प करतात ते विल क्रॉस सून 90. ओके. ठीक आहे. हां, सो म्हणजे आपल्या वेळी तरी आपण म्हणू शकतो 90. मग ज्यावेळेस तुमचं मग आता त्यावेळेस तुम्हाला क्वालिटी लाईफ पाहिजे ना, का डिपेंडेंट लाईफ पाहिजे? मग कशाला आपण ह्या गोष्टीमध्ये पडायचं? एक सिम्पल आहे, जसं गाडीला ठराविक अंतर झाल्यावर करतं तसं शरीराला एक ठराविक महिने झाल्यानंतर तुम्ही तुमचं ब्लड टेस्ट करत राहा आणि जर आयदर यू हॅव टू वर्क ऑन समथिंग विच इज इम्प्रूव्हमेंट. कुठे कुठे मला इम्प्रूव्हमेंट करणं गरजेचं आहे, एवढ्यावर काम करा. मे बी डिझीज नसतील. आपली तर प्रॉब्लेम काय, आता मी जेव्हा ब्लड टेस्ट सांगतो, आता इथेही मी खूप लोकांना सांगतोय पॉडकास्टच्या माध्यमातून, लोकांचं कसं आहे, रिपोर्ट सगळे नॉर्मल आले की अरे माझे पैसे वाया गेले. ॲक्च्युली यू शुड सेलिब्रेट. माय बॉडी इज फिट, परफेक्टली फाईन. बट ठीक आहे, आता तो माइंडसेट आहे, डे बाय डे बदलून चालला आहे. तो बदलावा हेच ह्या डिस्कशनच्या मागून आउटपुट तोच आहे अपेक्षित. सर, डायबिटीजविषयी अवेअरनेस कमी आहे का, कमी प्रमाणात आहे का लोकांमध्ये? कारण की डायबिटीज समजा एखाद्याला डिटेक्ट झाला तर माणूस बऱ्याचशा चुका करायला लागतो. खाण्यापिण्याची सवय असू दे किंवा त्यांचे लाईफस्टाईल असू दे. तर नेमकं तुम्हाला त्याच्या आधी काय म्हणायचं की माणूस काय नेमकं चुका करायला लागतो? अवेअरनेस विल बी द नॉट राईट वर्ड टू से की अवेअरनेस नाही असं नाही आहे. लोकांना माहिती आहे डायबिटीज हे, पण पर्सनॅलिटी फरक वेगवेगळ्या. म्हणजे पाहायला गेलं तर मी पाहिले काही वेगवेगळ्या प्रकारची लोकं येतात. आता पहिला प्रकार असा असतो की जे खूप काळजी घेतात, जे मला फार आवडतात, पण त्यांची संख्या कमी आहे. सो काळजी घेतात म्हणजे काय की आता आहे बाबा डायबिटीज, मग ते वेळची वेळ शुगर चेक करणार, ते सकाळी वॉकला जाणं किंवा योगा करणं, आहारामध्ये प्रॉपर प्लेटवर लक्ष ठेवणं, वेळेतच त्याचं न्यूट्रिशनचा अभ्यास करणं, हे चालू करतात. वेळेत झोपणं, म्हणजे ते वर्क ऑन दॅर लाईफस्टाईल, ते वर्क ऑन दॅर डाएट, ते मॉनिटर एव्हरीथिंग. आणि त्यांना लक्षात आलं की नाही आता मला ह्यातनं बाहेर पडायचं आहे. सो ते वेगवेगळे मीडियमकडे जातात. लाईक दे डोंट ओनली डिपेंड ऑन दिस मॉडर्न मेडिसिन्स, दे गो टू आयुर्वेदा, दे गो टू होमिओपॅथिक, दे डू सम नॅचरल रेमेडीज. खूप साऱ्या गोष्टीवर काम करतात ते. म्हणजे ते काम करतात की ह्याच्यातून बाहेर आले. सो ते ह्याला मी म्हणतो मी काळजी घेणारी मंडळी, ही एक कॅटेगरी आहे. तो त्यांना अवेअरनेस आहे. दुसरी कॅटेगरी आहे काळजी करणारी. आता हे काय, मला माझं कसं होणार, माझं काय होईल, म्हणजे आता माझ्या मागे एवढे EMI आहेत, माझ्या मागे एवढी जबाबदारी आहे, आणि हे स्ट्रेसमुळे अजून, बिकॉज इट इज रिलेटेड टू स्ट्रेस. सो मी नेहमी सांगेल काळजी करू नका, काळजी घ्यायला सुरुवात करा. सो काळजी करून काहीच होणार नाही, मुळात अजून तो त्रास वाढेल. तो अजून त्रास वाढू शकतो, तो प्रॉब्लेम अजून, म्हणजे ती दुसरी कॅटेगरी. ह्यांचे म्हणजे ह्यांचं ऑपरेशनची पद्धत कशी असते की हे सतत चिंता करत असतात, मी हे खाल्लं तर वाढेल का, इतके प्रश्न विचारतात. मग हे पण ह्याच्याने होऊ शकतं का, त्याच्याने होऊ शकतं का. तुम्ही जास्त ओव्हर थिंकिंग मोडमध्ये जाता. मला काय म्हणायचं आहे की हा आजार तुम्हाला जन्मजात नाही, बरोबर, मग काहीतरी मेटाबॉलिक डिसऑर्डर झाले आतमध्ये, ज्यामुळे हा आत्ता उद्भवला आहे. आता मी तुझं एक्सप्लेनेशन पण देईलच पुढे तुम्हाला की कशामुळे हे होतो, किंवा ह्याला कंट्रोल करायला काय 2-3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्याच्यावर आपण काम केलं तर इझिली ते आपण त्याला फिगर आउट करू शकतो. बट प्रॉब्लेम तो नाही आहे. प्रॉब्लेम हा आहे की फक्त काळजी करून उपयोग नाही आहे, त्याचे जे ॲक्शनेबल स्टेप्स आहेत त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे. आणि तिसरी एक कॅटेगरी असते जे एकदम निश्चिंत, काय म्हणजे ह्यांची काळजी जगाला असते, ह्यांच्या घरच्यांना टेन्शन असतं, करेक्ट, ह्यांच्या मित्रांना काळजी असते. माझ्याकडे कितीतरी लोक असे आहेत जे म्हणतात की माझ्या मित्राला पाठवतो बाबा, माझ्या मित्राचं काहीतरी कर. दे केअर फॉर देम बट दे आर व्हेरी केअरलेस. ही तिसरी कॅटेगरी. म्हणजे ये बोलेंगे कितना है शुगर, हाँ ठीक है ना, उतना 300-400 में कुछ नहीं होता अपने को. यातले बरेचसे माझ्या ओळखीचे पण पण मी असलो की काही म्हणजे ते एकदम केअरलेस, एकदम केअरलेस. हे म्हणतात त्यांचं माइंडसेट क्लिअर आहे, सबको मरना है, हम भी मर जाएंगे लेकिन खा पी के मरेंगे. आता ते काय झालं, तो माइंडसेट आहे, त्याला आपण नाही चेंज करू शकत. पण या लोकांची सगळ्यांना भीती वाटते, म्हणजे त्यांच्या बरोबर राहणारी लोक घाबरतात. बरोबर. पण लिटरली बिकॉज, आणि जोपर्यंत एक मोठा झटका बसत नाही तोपर्यंत ही लोक जागेवर येत नाही. लाईक कसं असतं की 300-400 शुगर आहे म्हणून प्रॉब्लेम प्रत्येकालाच होईल असं नाही.
बट ज्यावेळेस त्यांना कुठला तरी प्रॉब्लेम जाणवतो, लाईक डायबिटीज विल नेवर किल यू, हो. त्याच्याबरोबर जे हा असा आजार आहे ना जो इन्स्टॉलमेंटमध्ये संपवतो. म्हणजे समजा त्याचा लिव्हरला प्रॉब्लेम झाला, त्याच्या किडनीला प्रॉब्लेम झाला. मी कित्येक लोकांना पाहिले डोळ्यांची दृष्टी जाताना, हो. लिटरली म्हणजे 70% 80% दृष्टी झाली जाते. मग हे लोक जागेवर येतात. म्हणजे जे म्हणतात ना केअरलेसवाले, देव न करू असं कोणाच्या बाबतीत हो. उलट थोडंफार ह्यांच्याकडनं शिकायला पाहिजे की थोडं बिंदास पण राहता आलं पाहिजे. Correct. पण कुठल्याही गोष्टीची अति नाही चालत. तसं ते अति केअरलेसपणा असतो यांचा, त्यामुळे प्रॉब्लेम आहे. म्हणजे लाईक आपल्याला माहिती आहे डायबिटीजचा, तर मी मोर दॅन 16,000 कन्सल्टेशन केलेले आहेत. आणि मी प्रत्येक वेळी जेव्हा मी प्रश्न विचारतो, आय हॅज मोर दॅन 25 क्वेश्चन्स इन माय 1-on-1 कन्सल्टेशन, आणि त्याच्यामध्ये मी पूर्ण रुटीन लिहितो. तर त्याला डायबिटीज असताना तो 3-3 वेळा चहा पितोय आणि विथ शुगर. कोण? हा तिसरा वाला कॅटेगरी. अच्छा. तो 15 दिवसातून एकदा त्याचा अल्कोहोल बिलकोल सगळं एन्जॉय करतो. करताय. त्याचं डिनर तुम्ही बघाल तर 10-11 वाजताच असतं. तो सगळं खातो. तो म्हणतो नाही नाही मग ठीक आहे ना. त्याचं माइंडसेट क्लिअर आहे, सगळं मी खाणार, मग मी काय कॉम्प्रोमाइज करणार नाही, मला काय जमणार नाही. पण आता गोळी चालू आहे, उद्या मी इन्सुलिन पण घेईल. काय सगळ्यांना मरायचं आहे, मी 60मध्ये जाईल, असं लिटरली बोलतात लोक. सो ही तिसरी कॅटेगरी. म्हणजे आपल्याला कुठल्या कॅटेगरीचा व्यक्ती डील करावा लागेल माहीत नाही, पण अशा पद्धतीची माणसं मला भेटतात. एक प्रश्न सर, हां हां. शुगर डिटेक्ट झाल्यावरती किंवा डायबिटीज डिटेक्ट झाल्यानंतर शुगर बंद करणं हे योग्य आहे का? कम्प्लीट बंद म्हणजे यू गो ऑन काय 21 डे शुगर फ्री चॅलेंज, 51 डे असं आजकाल चालू आहेत ग्रुप्स. हे योग्य आहे का? बघा, ह्या जगामध्ये कुठलीच गोष्ट योग्य अयोग्य नाही आहे. कमी चुकीचं आणि थोडं जास्त चुकीचं आहे एवढ्यामध्ये आहे. पण आपण शुगर जे म्हणतोय, व्हॉट वी मीन्स टू से दॅट शुगर गेट्स कन्वर्ट इन द बॉडी ॲज अ ग्लुकोज. बरोबर, शुगरचं ब्रेकडाऊन ग्लुकोजमध्ये होणार आहे. बट आम्हाला न्यूट्रिशनमध्ये जे 3 टर्म्स शिकवल्यात, वन इज प्रोटीन, अनदर इज कार्बोहायड्रेट अँड लास्ट इज फॅट्स. ह्यामध्ये ज्या पण गोष्टीचं ब्रेकडाऊन बॉडीमध्ये होणार आहे, लाईक प्रोटीन एक्सेस झाला, जो की इंडियनमध्ये होणं थोडं नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे. तो प्रोटीन ते एक्सेस होत नाही, म्हणजे त्याचं रूपांतर ग्लुकोजमध्ये होण्यापासून राहिलं. फॅट, त्याला ठराविक फंक्शन, बट फॅटमध्ये ग्लुकोजमध्ये ब्रेकडाऊन होणार नाही, तो आयदर स्टोअर होईल नाही तर युटिलाइज होईल. राहतो कार्बोहायड्रेट, तर कार्बोहायड्रेटचे 2 टाईप असतात, वन इज सिम्पल अँड अनदर इज कॉम्प्लेक्स. सोपं समजायला, ॲक्च्युली त्याचे खूप टेक्निकल पण टाईप असतात, सोपं समजायला सांगतो. तो ज्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हाय ह्या प्रत्येक, आणि ज्याचा कॉम्प्लेक्स आहे तो पण स्लोली रिलीज होणार आहे शुगरमध्ये, बट तोही शुगरमध्ये होणार आहे. म्हणजे तुम्ही फक्त ही साखर बंद केली, बाकी तुम्ही जे खाताय ते सगळं साखर आहे. म्हणजे अशा चॅलेंजला जाऊन येस इट मे हेल्प यू, कारण हे जे शुगर आहे जे तुम्ही खाताय, इट इज अ व्हेरी हाय GI फूड विच गिव्ज यू वन काइंड ऑफ अन ॲडिक्शन अँड स्पाइक. म्हणजे लाईक चहा पिला, कॉफी घेतली साखरेची, तर थोड्या वेळाने ते ब्लड ग्लुकोज वाढलं, परत डाऊन झालं की पुन्हा इच्छा होत. बट इट्स नॉट ओनली रिलेटेड टू दॅट शुगर. तुम्ही काहीही खा, जर तुम्ही हाय कार्ब ड्रिवन डाएटवर आहात, हाय GI सिम्पल कार्ब्स, ज्याच्यामध्ये इन्शुलिन स्पाइक पटकन येतोय, तो डाऊन झाला की परत तुम्हाला खाण्याची इच्छाही होणारच. त्यामुळे ह्या चॅलेंजऐवजी आपल्याला थोडे नवीन चॅलेंजेस सेट करावे लागतील. ते म्हणजे बाबा मी प्रत्येक जेवणात 25 ग्रॅम प्रोटीन कसं मिळवेल, मी माझे अनहेल्दी फॅट्स कसं कट करेल, मी कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेटचं पर्सेंटेज माझ्या डाएटमध्ये कसं वाढवेल. सो हे चॅलेंजेस आपल्याला जास्त रिझल्ट ड्रिव्हन जाऊ शकतात. ओके. ना की हे फक्त शुगर क्विट. मग शुगरची क्रेविंग होण्याचं कारणच आहे दॅट वी आर प्रोटीन डेफिसिट. दॅट्स वाय बॉडी इज क्रेविंग फॉर शुगर. अच्छा. बॉडी नीड्स एनर्जी. इफ यू आर गेटिंग सस्टेनेबल एनर्जी, बॉडी विल नॉट क्रेव फॉर शुगर. लाईक मी नाही घेत साखर, आमच्या घरात ती साखर येतच नाही, म्हणजे चहापत्ती पण नाही येत. कारण आमचे म्हणजे आमच्याकडे तुम्ही पाहुणे म्हणून आलात तर आम्ही वी यूज लाईक न्यू थिंग लाईक स्टिविया, मॉन्क फ्रूट, विच डोंट हॅव एनी काइंड ऑफ इन्शुलिन स्पाइक. सो मग तुम्ही अशा गोष्टींकडे वळू शकता. आणि आज हे इकॉनॉमिकल आहेत, देर आर सो मेनी गुड ब्रँड इन इंडिया, दे आर मेकिंग दिस. सो अशा गोष्टींकडे जाणं गरजेचं आहे. सो मी असं म्हणणार नाही की शुगर फ्री चॅलेंज विल नॉट हेल्प यू. आता काही माझ्याकडे परवाच्याच एका डिस्कशनमध्ये एक तरुण मुलगा आला, तो म्हणला मी साखर सोडली आहे अँड आय लॉस्ट 9 kg. बट हाऊ कॅन ही से दॅट ही डझंट लॉस दॅट मसल मास. म्हणजे मला वेट लॉस ह्या शब्दाचा प्रचंड राग आहे. कारण वेट लॉसमध्ये तुम्हाला क्लिअरच होत नाही की तुम्ही मसल लूज करताय का फॅट लूज करताय. आणि मी सिम्पल सांगेल, वर्कआउट जर करणं बंद केलं तर तुम्ही मसल लूज करायला सुरुवात केली. अच्छा.
कारण बॉडी काय करते, जे तुम्ही वापरत नाही ते लूज करते. सो मसल इतकं इम्पॉर्टंट आहे. आणि आहारातून प्रोटीन मिळालं तर ते मेंटेन होणार. ओके. सो त्याच्यावर आपण काम करायला हवं, ना की साखर सोडणं हे त्याचं काही सोल्युशन नाही आहे. स्पेशली इन डायबिटीज. लाईक आय विल गिव्ह बेस्ट एक्झाम्पल ऑफ वन फॉर व्हेजिटेरियन, अनदर फॉर एगिटेरियन. आता काही लोक व्हेजिटेरियनमध्ये पण एग्स खातात आणि खायलाच हवे ॲक्च्युली, पण ते ज्याचं वैयक्तिक चॉईस आहे. आय विल नॉट फोर्स देम. तुम्ही जर का अंड घेतलं 100 ग्राम, इट इज हॅव्हिंग 0 ग्राम कार्बोहायड्रेट. ओ. म्हणजे मी एक रेसिपी सांगतो, हवं तर मी काय म्हणतो, तुम्ही सगळेजण ट्राय करा. ह्या दोनकडे येण्याआधी अजून एक पॉईंट मी क्लिअर करतो, परत राहून जायला नको. वन इज दॅट शुगर अँड जॅगरीचं कम्पॅरिझन केलं जातं. हा, मला ते विचारायचं होतं. सो मेनी टाइम्स पीपल क्विट शुगर अँड दे स्टार्ट कंझ्युमिंग जॅगरी. ये बहुत अच्छा है, गुड़ बहुत अच्छा है, गुळाचा वगैरे वगैरे. मी सांगतो की साखरेचा स्पाइक आहे हा 65, गुळाचा 84. साखर तुम्ही घाबरत थोडी घ्याल, गुळ आहे ना जास्त खाल. हेल्दी इसमें न्यूट्रिशन ज़्यादा है. अगदी नेग्लिजिबल आहे. अँड दॅट यू कॅन चेक एनीवेअर. ठीक आहे, बरं सगळं जाऊ दे. तुम्ही हा चहा प्या, साखर चेक करा. गुळाचा प्या, साखर चेक करा. रक्तात साखर चेक करा. तुम्हाला कळेल फायदा होतोय, नुकसान होतोय. जर तुमच्या बॉडीला सूट झालं, बिंदास घ्या. अच्छा. बिकॉज इट्स अबाउट एनर्जी सिस्टम. एखाद्याची एनर्जी सिस्टम एवढी चांगली असते की तो सगळं पचवू शकतो. तो जिलेबी पण खाईल आणि एकदम हेल्दी राहील. बरोबर. सो तुमची एनर्जी सिस्टम तुम्हाला चेक करायची आहे. आणि दुसरं मी जे सांगत होतो 2 प्रकार, लाईक एग्ज इज हॅव्हिंग 0 कार्बोहायड्रेट. पनीर इज हॅव्हिंग 1 ग्राम ऑफ कार्बोहायड्रेट इन 100 ग्राम ऑफ पनीर. फक्त तुम्हाला पनीर क्वालिटी मिळालं नाही तर घरात बनवा. सो हे तुम्ही खाऊन बघा आणि सांगा मला साखर वाढते का. मी एक रेसिपी सांगतो जी भरपूर लोकांना आम्ही ब्रेकफास्टमध्ये रिकमेंड करतो, आणि यू कॅन रिपीट इट मेनी टाइम्स इन अ वीक अँड चेक द रिझल्ट्स. बटरमध्ये कुकिंग करायचं. बटर म्हणजे नॉर्मली सांगतो, बटर घी वापरा. दीज आर व्हेरी हेल्दी सोर्सेस. बटरमध्ये कुकिंग करून तुम्ही ऑमलेट बनवा 3 अंड्याचं. थोड्या भाज्या टाका. भाज्या 100 ग्राममध्ये 3 ग्राम कार्बोहायड्रेट आहे. भाज्या ॲज फॉर तुमच्या जेवढ्या काय भाज्या आहेत ह्या फायबरसाठी आहे. इट इज नॉट फॉर न्यूट्रिशन सोर्स. सो ते टाकून तुम्ही, आणि त्याच्यावर चीज स्लाइस पण टाका, कारण चीजमध्ये पण तुमच्या हे नाही आहे, साखर नाही आहे. इट्स हॅव्हिंग हेल्दी फॅट. आणि हे ऑमलेट खा बरं तुमचा ब्रेकफास्ट म्हणून. 3 अंड्याचं ऑमलेट तुम्ही खाल्लं, त्या ऑमलेटमधून तुम्हाला अशी कुठलीच गोष्ट मिळाली नाही जी बॉडी फॅट म्हणून स्टोअर करेल. बॉडी विल यूटिलाइज इट. आणि मग ब्लड शुगर चेक करा तुम्ही. ओके. तुम्ही म्हणाले मेरा रोज खाने के बाद बढ़ जाता है, ये आज कैसे काय डाऊन हुआ. अशाच जर का मी तुम्हाला सगळ्या मील्स शिकवल्या, इट इज अ वन काइंड ऑफ थिंग, तर तुमचं राहतच नाही ना. मग तुमची साखरच वाढत नाही, तर तुम्ही का बरं गोळ्या खाला. हे म्हणजे साखरेच्या जागी मी गुळ वापरतो, मी मध वापरतो. आता स्टिवियामध्ये पण मी नाव सांगितलं, बट स्टिवियामध्ये पण तुम्हाला फॉर्म शिकवतो आम्ही आमच्या कोर्समध्ये कसा ओळखायचा. कारण स्टिविया सांगून डेक्स्ट्रोज वापरतात लोक. शुगर फ्री चॉकलेट म्हणतात आणि त्याच्यामध्ये मॅलेटॉल वापरतात. ते काय असतं? ते पण शुगरला 65 नावाने विकलं जातं. अच्छा. 65 वेगवेगळे, आणि दे आर मोर डेंजरस. मेनी ऑफ द हेल्थ ड्रिंक्स इन इंडिया आर युझिंग माल्टोडेक्स्ट्रिन. मी तुम्हाला सगळ्यांना या पॉडकास्टमधून सांगेल, जर तुमच्या घरात हेल्थ ड्रिंक कुठला तुम्ही आणताय, कुठलीही पावडर आणताय, जस्ट चेक ऑन द लेवल शुड बी व्हेरी मिनिमल. प्रोटीन पावडर घ्यायला पाहिजे का नक्की घ्यायला पाहिजे. बेस्ट आहे की तुम्ही रॉ वे प्रोटीन घ्या, त्याच्यामध्ये काहीच नसतं. म्हणजे तुम्हाला लेवलमध्ये जेवढं लेवलमध्ये जास्त डिटेलिंग आहे त्या लेवलला तुम्ही घाबरायला हवं. अँड डायबेटिकवाल्यांनी तर प्रोटीन घ्यायलाच पाहिजे, कारण प्रोटीन काय करतं, इन्शुलिन बनवायला मदत करतं. इन्शुलिन वाढलं की तुमची रक्तातली साखर अशीच कंट्रोलमध्ये येणार आहे. तुम्हाला मग ह्याची गरजच नाही पडत. आणि इन्शुलिन प्रोटीन वाढलं तर मसल वाढणार आहे. सो मसल जेवढं वाढेल तेवढं बॉडीमध्ये वाढलेली साखर ही मसलमध्ये पहिलं डिपॉझिट होते. सो म्हणजे तुमच्या रक्तात ती दिसणारच नाही आहे. आणि मग आहारातच अशा गोष्टी खाल्ल्या नाहीत, जसं मी तुम्हाला एक एग ऑमलेटचा प्रकार सांगितला किंवा पनीर सांगितलं. लाईक तुम्हाला पनीरचं पण सिम्पल सांगतो. जस्ट कुकिंग तिथं पनीर बटर किंवा घीमध्ये पनीरचं थोडंसं कुकिंग करा. मसाले काही वापरा, मसाल्याचं काही इम्पॅक्ट येत नाही. आणि भाज्या, थोड्या भाज्या तुम्ही थोड्या सॉटे करून घेतल्या अँड इट इट. तुम्ही 150-200 ग्रामच्या वर तर खाऊ पण नाही शकणार. मी जे सांगतो ना, रिअल फूड तुम्ही जास्त खाऊ शकत नाही. फेक फूड तुम्ही कितीही खाल. अच्छा. तुम्ही 2 समोसे खाल्ले तरी बॉडी बनणार. मेरे को और तिसरा भी जा सकता है. नको, पण माझं वजन वाढेल. कारण तुमचं ॲक्च्युली पोट नाही भरत आहे. सॉरी, पेशींना काय मिळत नाही. ओके. तुमचं फक्त आपलं मनासाठी खातोय. मी म्हणत नाही की ते खाणं बंद करा. यू गिव्ह इट ॲज अ ट्रीट. डिसिप्लिन इज व्हेरी इम्पॉर्टंट इन डायबिटीज. तुम्हाला खायचं सगळं खा. आम्ही तर आमच्या क्लायंटला सरवून म्हणतो ते पण खा, पण गिल्ट नको ठेवू. आपल्याकडे काय होतं, लोक खातात नंतर म्हणतात उगीच खाल्लं, मग तो स्ट्रेस आला, मग तो स्ट्रेस अजून अननेसेसरी ब्लड शुगर परत वाढवणार आहे. करेक्ट.
सो ह्या लूपमध्ये अडकतात लोक. म्हणजे काय खायचं नाही खायचं ह्या चक्रातून बाहेर पडा. इट्स व्हेरी सिम्पल. एक चांगल्या माझ्याकडे जे असं माझं म्हणणं नाही आहे मी प्रत्येकाला किती लोकांना एंटरटेन करणार, बट आज खूप चांगले न्यूट्रिशनिस्ट आहेत. गो विथ देम, ज्यांनी स्वतःला अपग्रेड केले. सिट विथ देम, डिस्कस विथ देम. आपण न्यूट्रिशनिस्टकडे फार कमी, म्हणजे मी माझ्या 25 प्रश्नांमध्ये एक प्रश्न असतो की तुम्ही न्यूट्रिशनिस्टकडे कधी गेला होतात. अँड 95% पीपल सेज नॉट अ सिंगल टाईम. अँड दिस इज द फेलियर ऑफ एंटायर न्यूट्रिशन कम्युनिटी. की लोक आजारी पडल्यानंतर एकदा तरी यायला हवेत प्लॅनिंग करायला, मुळात आधीच यायला हवं. यासाठी मी माझा 12 वीक किचन ट्रान्सफॉर्मेशन प्रोग्राम इतक्या कमी अमाऊंटमध्ये शिकवतो आणि लाखो रुपये आज लोकांचे वाचतात तो प्रोग्राम केल्यानंतर. अच्छा, त्यात काय असतं? त्याच्यामध्ये मी ऑलमोस्ट सगळ्यात न्यूट्रिशनच्या गोष्टी, बेसिक फंडामेंटल्स एवढ्या डीपमध्ये एक्सप्लेन करतो. लाईक ऑइलपासून सगळ्या गोष्टी. आपल्याकडे ऑइलबद्दल पण फार गैरसमज आहे. तर मला डायबिटीज आहे, डायबिटीज काय कुठलाही आजार असू दे, मग कुठलं तेल खावं, मग आम्ही तेल रोटेट करतो, आम्ही हे खातो. इट्स ऑल अबाउट इन्फ्लमेशन. ऑइल, सीड ऑइल कमीच खायला हवं. आणि आपल्याकडे रिफाईंड ऑइल आणि फॅटबद्दल, ऑइल इज अ कॅटेगरी ऑफ फॅट. फॅटबद्दल एक गोल्डन स्टेटमेंट मी सगळ्यांना सांगतो. फॅट इज नेवर अबाउट द क्वालिटी, इट्स ऑलवेज अबाउट द क्वांटिटी. क्वालिटी मॅटर करते का? करते. तुम्ही हे तेल खा ते तेल खा, पण क्वांटिटी कमी पाहिजे. कारण तेलांचं इन्फ्लमेशनमध्ये रोल आहे, त्याचं यूज केस कमी आहे, त्याचं हाय कॅलरी फूडमध्ये मोडतं. सो त्यामुळे आपल्याला त्याच्यावर काम करायचं. अशा भरपूर साऱ्या गोष्टी आम्ही त्या 12 वीकमध्ये एज्युकेट करतो. तेच तुम्हाला विचारणार होतो की आता तुम्ही बटर म्हणालात, तुम्ही घी म्हणालात, तुम्ही तेल अवॉइड केलं, तर ते का की तेलाचा पण खूप मोठा रोल आहे? हां, खूप खूप. म्हणजे आपल्याकडे तेल खात नाहीत लोक, पितात. आणि बाहेर जर तुम्ही काय खायला गेलात तर ते तर तेलमध्ये असतं बनलेलं का डिझेलमध्ये असतं असं म्हणायची वेळ येते. खरं आहे. आणि आता तर इतके पॅकेज फूडमध्ये पण तुम्हाला लिटरली लिहिलेलं दिसेल. अगेन, इफ यू आर रीडिंग पॅकेज फूड, स्टार्ट रीडिंग. मेनी ऑफ द पॅकेज फूड आर नाव मेड इन कॉटन सीड ऑइल. अच्छा. इवन पाम ऑइल आपल्याला म्हणतात, पण पामचं कसं झालं आहे, आपला पामचा प्रॉब्लेम नाही, आपल्याकडे ओरिजिनल पाम ऑइल मिळत नाही, भेसळच आहे. बरोबर. आता भरपूर सारे लोक म्हणतात पाम ऑइल असं असतं तसं असतं. इंडोनेशिया, मलेशिया आर युझिंग पाम ऑइल, बट दे आर हॅव्हिंग दॅट बिकॉज पाम इज वन काइंड ऑफ अ सॅच्युरेटेड फॅट. बट इट्स नॉट अगेन अबाउट द म्हणजे तुम्ही काय क्वांटिटीचं खाताय, क्वालिटीचं खाताय हे मॅटर नाही करत. क्वांटिटी. 100 ग्राम तुम्ही काही ऑइली फूड प्रोडक्ट खा, 600 कॅलरी मिळून जातात तुम्हाला. 100 ग्रॅम 600 कॅलरी. वाव. मग आता तुम्ही मला सांगा बरं, अशा कॅलरीच्या बॉडी स्टोअर जास्त करण्याचे चान्सेस आहेत. मग जे स्टोअर होतील त्याच बॉडी फॅटमध्ये जातील ना, आणि मग एकदा बॉडी फॅट वाढायला लागलं की आजार वाढायला सुरुवात झाली. सो त्यामुळे आपल्याला तेल कमी करायचं आहे. वी टीच सो मेनी ऑइल फ्री रेसिपीज. मग लोक म्हणतात ऑइल पाहिजे आणि ते गुळघ्याचं वंगण बिंग हे ते लहानपणाचं ते इतकं असं चुकीच्या गोष्टी आपल्या माइंडमध्ये हे केलं. ऑइल नाही, आपल्याला हेल्दी फॅट्स पाहिजे. तुम्ही काजू खा, इट इज हॅव्हिंग 60% ऑफ हेल्दी फॅट. बदाम खा, शेंगदाणे खा, आणि प्रत्येक गोष्टीत फॅट आहे. निसर्गाने जेवढ्या गोष्टी बनवल्यात ना चांगल्या, दे आर प्रोटीन अँड फॅट रिच. लाईक पनीर इज हॅव्हिंग 20 ग्राम ऑफ फॅट, सो दॅट इज ऑल्सो फॅट ना, ते पण ऑइलच निघणार आहे. पनीर बघा, तुम्ही पनीर थोडं टाका, तुम्हाला ते सोडायला चालू करतं तेल स्वतः. इफ यू आर नॉन व्हेजिटेरियन, नेवर बाय चिकन बाय रिमुव्हिंग दॅट स्किन. ते स्किनमधून तुम्हाला नॅचरली फॅट निघतं. अच्छा. तुम्हाला ऑइलच टाकायची जास्त गरज पडत नाही. अशा एन नंबर ऑफ मिथ्स आहेत. इव्हन भरपूर लोक ते स्किन काढून दे, इव्हन सगळे लोक मटन परचेस करतात, ते पण मग ते चरबी नको हे ते, म्हणजे आपण नॅचरल ऑइल सोर्सेस घालवते. पूर्वी आपल्याकडे स्वयंपाक करताना खोबरं वापरलं जायचं, दाण्याचं कूट वापरलं जायचं, हे काय सीड्स वापरलं जायचं. तो हे नॅचरली ऑइल देणाऱ्याच गोष्टी आहेत ना. अच्छा. सो आपल्याला वरतून ऑइल खायची ही सवय नंतर लागली. आणि आज ज्या पद्धतीने गो अँड चेक द व्हिडिओज अवेलेबल की रिफाईंड ऑइल कसं बनवलं जातं, म्हणजे बनवताना काय केलं जातं, मग त्याच्यावर कसं, म्हणजे त्याच्यावर फिल्ट्रेशन कसं केलं जातं, किंवा डिओड्राईज कसं केलं जातं, त्याला ब्लीच केलं जातं. कलर इतका हे असतो, आपल्याला जेवढं मस्त त्याचं गोल्डन बिल्डन दिखतं असं नाही राहतं. ते जाळून त्याला म्हणजे त्याला हे ब्लीच केलं जातं त्याला, मग त्याला वास येतो वेगवेगळा, मग त्याला डिओड्राईज केलं जातं. व्हॉट आर यू इटिंग अँड वाय शुड वी इट दिस? अल्टिमेटली केमिकल. आणि मग तेलाबद्दल अजून एक खूप मोठा गैरसमज आहे की तेलामुळे कोलेस्ट्रॉल होतो. मग मी हे वालं तेल वापरतो ज्यात कोलेस्ट्रॉल नसतं. मला इथं तुमच्या पॉडकास्टमधून क्लिअर करायचं आहे की कुठल्याच तेलात कोलेस्ट्रॉल नसतं. अच्छा. बिकॉज कोलेस्ट्रॉल इज नॉट प्रेझेंट इन एनी काइंड ऑफ प्लांट फूड. बर. इट इज प्रेझेंट इन ॲनिमल फूड, नंबर 1. नंबर 2, आवर बॉडी नीड्स कोलेस्ट्रॉल. अच्छा. आणि डायटरी कोलेस्ट्रॉलचा तुमच्या कोलेस्ट्रॉलशी काय संबंध नाही. म्हणजे लाईक आता अंड्यातनं पिवळं काढून टाकतात लोक. हो. उलट ते खायला पाहिजे. तुम्ही पांढरं खाताय, यू आर रेझिंग इन्फ्लमेशन. तुम्ही होल एग्स खाताय, आणि तुम्ही किती खाऊ शकता? 5, 6, 9.
जेवढं तुम्हाला वाटतंय 6 अंडी तर तुम्ही डेली खा. आणि तुम्ही बरं परत मी सांगतो, कोण काय म्हणतं ह्यापेक्षा खा, टेस्ट करा. मी चॅलेंज देतो, तुम्ही रोज 5-6 अंडी खा, 1 महिन्याने तुम्ही कोलेस्ट्रॉल वाढलं मला येऊन भेटा. तुमचा डायटरी कोलेस्ट्रॉलचा कारण हे सिद्ध झालं आहे सायंटिफिकली, ओन्ली 75% to 80% तुमचं बॉडी डाएटमधनं येणारं कोलेस्ट्रॉल घेते, बाकी स्वतः बनवते. अच्छा. मग काय गरज आहे हे करायची? मग आपल्याला मार्केटिंग गिमिकमध्ये अडकवलं जातं. प्रॉडक्ट विकताना सांगितलं इट इज कोलेस्ट्रॉल फ्री, इट इज दिस फ्री. आपल्याला जे वाचायचं ते वाचतच नाही. म्हणून कोलेस्ट्रॉलचं लिपिड प्रोफाईलच्या रिपोर्टमध्ये पण आपण काय वाचायला लावलं, आपलं ट्रायग्लिसराईड किती वाढलं हां. ते आपण जास्त वाचत नाही. सर, डायबिटीज झाल्यावरती ना पेशंटला अजून एक सांगितलं जातं की यार तुझ्या ना एक खाण्याच्या वेळा ठेव आणि खाण्याच्या पद्धती ठेव, त्याच्यात खूप प्रमाणात गोंधळ आहे. त्याविषयी थोडंसं तुमच्याकडनं जाणून घ्या. आता डायबिटीजमध्ये परत तो व्यक्ती प्री डायबिटिक असेल तर त्या व्यक्तीची गोष्ट वेगळी आहे. त्याचं वजन बघा, डायबिटीज इज असोसिएटेड विथ सम काइंड ऑफ मेटाबॉलिक डिसऑर्डर ऑल्सो. लाईक आता मी तुम्हाला सांगितलं गॉल ब्लॅडरचा इश्यू होता आणि त्या व्यक्तीला मग त्याचा HbA1c वाढलेलं निघालं. किंवा एक व्यक्ती आमच्याकडे अशी आली होती की त्यांना ताप फिवर आला होता, मग त्याच्यामध्ये ते टायफॉईड झालं आणि टायफॉईडमध्ये ब्लड शुगर चेक करायला गेले आणि मग लक्षात आलं की डायबिटीज आहे. सो बरेचदा आपल्याकडे असंच चेक केलं जातं. सो दीज आर द केसेस विच आर रिसेंटली इन दॅट फेज. म्हणजे ते परमनंट डायबिटिक अजून झाले नाहीत, मे बी प्री डायबिटीज असतात किंवा लेवल जरी HbA1c हाय असतील, लाईक 8, 8.5, 9 असतील, तरी ते काय अजून प्रॉपर त्यांचं डायबिटीज बरोबर ते हे नाही झाले. तर ह्या केसेसमध्ये वेळा पाळणं वगैरे हा पार्ट वेगळा आला. आणि जेव्हा तुमचं लॉंग ड्युरेशन डायबिटिक आहे आणि आता मात्र तुम्हाला वेळा पाळायला सांगितलं, त्याचं रिझन आहे की तुम्ही मेडिसिनवर गेलात. ओके. आता काय होतं की मेडिसिन चालू आहे. आता मला सांगा, तुम्ही जेवण नाही केलं किंवा जेवण करून मेडिसिन घेतली, आता तुमची शुगर ड्रॉप व्हायला लागली आणि आता तुम्ही नाही खाल्लं. मुळात ते मेडिसिन बऱ्याचदा असं करतात की भूक वाढवायचं थोडं काम करतात. मग तिथं वेळा पाळणं गरजेचं असतं. पण इथे जर का तुम्ही प्रॉपर 1 to 1 विथ अंडर गायडन्स जर काम केलं तर मे बी थोड्या वेळात तिकडे इकडे झालं तरी काही अडचण नसते. पण तुम्ही जर जेवण नाही केलं आणि तरी गोळ्या खाताय, हे मात्र रिस्की असू शकतं. तर सगळं हे जातं, मॉनिटरिंग फार गरजेचं आहे. बरं, आता कुठं लॅबला जायचं आहे, ग्लुकोमीटर आहेत घरात, चेक करा. सो वेळापेक्षा मी म्हणेल की द क्वालिटी ऑफ द फूड, व्हॉट यू आर इटिंग ॲट दॅट टाईम. मग नंतर इतर लाईफस्टाईल, जेवणाच्या वेळांवर लोक मला खूप बोलतात, पण झोपेच्या वेळेवर कोण बोलताना दिसत नाही. झोपेच्या वेळा पाळणं जास्त गरजेचं आहे. मला जर तुम्ही विचाराल जेवणाच्या वेळा आणि झोपेच्या वेळा दोन्हीमध्ये काय निवडावं, तर झोपेच्या वेळा जास्त पाळायला हव्या. झोपेसाठी आज आपल्याला म्हणजे उठण्यासाठी अलार्म सेट आहे, पण झोपण्यासाठी कोण अलार्म लावत नाही. ॲक्च्युली आपण झोपतानाचा अलार्म लावला पाहिजे की हा अलार्म वाजला, सगळं सोडायचं आणि मला आता झोपायचं आहे. कारण झोप एक असं औषध आहे ज्याला पर्यायी औषध नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही लवकर झोपता, प्रॉपर तुमची झोप कंप्लीट करता, तर तुमची ॲटोमॅटिकली, म्हणजे मी ज्याला म्हणतो की इफ यू इन्क्रीज युअर स्लिपिंग टाईम, युअर इटिंग विंडो विल गेट ड्रॉप. ओके. कारण जी लोक कमी झोपतात त्यांचं, म्हणजे फॉर एक्झाम्पल आता 6 तास झोपतात, तर ते 18 तास जागी आहेत ना, मग त्यांचं इटिंग विंडो स्पॅन 18 तास झाला. मग ते मल्टिपल टाईम खाणार आणि तुम्ही जेवढं जास्त खाणार तुम्ही बॉडी फॅट अकम्युलेट करणार तुमच्यामुळे. आपलं डाएटच असं आहे की वी आर अ नेशन विच इज अ कार्बोहायड्रेट रिच अँड प्रोटीन पुअर. आणि त्यात आता आपण वेस्टर्न फूड असे जे ॲड करून ठेवलेले आहेत ज्याची खरंच आपल्याला गरज नाही आहे, त्या फूडमुळे आणखीन आपण हाय GI कार्बोहायड्रेट किंवा रिफाईंड कार्बोहायड्रेट जास्त कन्झ्युम करतोय. सो खाण्यावर थोडंसं मी म्हणाल, खाण्याच्या वेळेपेक्षा खाण्याच्या प्रमाणावर थोडं कंट्रोल आणणं गरजेचं आहे. किंवा जे खाताय ते थोडंसं रिअल फूड खा. जसं मी सांगितलं तुम्हाला, अंड्याचं एक्झाम्पल दिलं, पनीरचं एक्झाम्पल दिलं. अजून एक मी एक्झाम्पल देतो की लाईक तुम्ही छोले घेतले, काबुली चना, छोले, चिकपीज, आणि त्याला मस्त बॉईल केलं. आता लोकांना टेस्ट पाहिजे तर तुम्ही त्याला स्मॅश करून त्याची टिक्की बनवू शकता. नाही तर जस्ट बॉईल केलं, त्यामध्ये भाज्या कट करून त्याचं सॅलड खाल्लं. घशाखाली ना शरीराला नाही, ह्याला नाही कळत तुम्ही चपाती खाल्ली, भाकरी खाल्ली, भात खाल्ला, याला एवढंच कळतं मला न्यूट्रिशन मिळालं का. बरं. ते न्यूट्रिशन देण्यावर भर असला पाहिजे. अँड यू कॅन सी द रिझल्ट्स इट सेल्फ, की कशा पद्धतीने तुम्हाला ते फुलफिल ठेवतं. प्रॉब्लेम काय, आपण फार हे जिभेचा विचार करतो. ॲक्च्युली काय झालेलं आहे, आपण ह्याचा विचार कमी करा, शरीराचा विचार करा. आणि हे तुमचं फूडबरोबर असोसिएशन चुकलेलं आहे. बरं. कंडिशनिंगच तशी झाली ना. काही लोकांच्या बाबतीत तर मी असं चेक केलं की त्यांचं वजन का वाढत गेलं, लाईक मित्र नव्हते, मग आहाराबरोबरच मैत्री केली. अच्छा. किंवा मित्र सोडून गेले, काहीतरी आयुष्यात लॉस झाला, दुःख झालं, अँड दे गेट ॲडिक्टेड टू दॅट फूड.
आपल्याकडे प्रॉब्लेम काय आहे, लाईक एखादा व्यक्ती दारू पितो तर आपण त्याला म्हणतो हा ह्याला दारूचं व्यसन आहे. एखादा व्यक्ती सिगरेट ओढतो तर आपण त्याला म्हणतो सिगरेटचं व्यसन आहे. चला आपण चहा घेऊ तर आपण म्हणतो त्याला चहाचं प्रचंड व्यसन आहे. पण एखादा व्यक्ती बाहेर जाऊन चुकीचं खातोय, आपण कधीच म्हणत नाही याला बाहेरचं खायचं व्यसन आहे. खवय्ये आहे म्हणते ते. आपण होऊन त्याची तारीफ करतो, हा खूप फोडी आहे, हा खूप खवय्या आहे. आणि दॅट शुड बी स्टॉप्ड ॲट सम लेवल. ठीक आहे, खवय्या आहे, काय प्रॉब्लेम नाही, बॉडीला डिझर्विंग बनवा, तुम्ही खा, मला काय प्रॉब्लेम नाही. बट शरीराला तेवढं मजबूत करा की त्या शरीराने पचवलं पाहिजे, त्याचं रूपांतर चरबीत नाही झालं पाहिजे, त्याच्याने तुमच्या शरीरामध्ये इन्फ्लमेशन नाही झालं पाहिजे. बरोबर. तुम्ही खाताय असं आणि नुसतं बसताय, तुमची मुवमेंट होत नाही आहे, तर मग तुम्हाला आजार होणारच ना. सर मग हे जर आहे तर मला विचारायचं आहे की डायबिटीजवाल्या पेशंटसाठी किंवा नॉर्मल हेल्दी राहण्यासाठी योग्य अशा आहार पद्धती काय आहेत आणि कोणत्या आहेत? मी रिकमेंड करेल की डायबिटीजवाला जर व्यक्ती आहे त्याच्यासाठी आहार पद्धतीमध्ये जसं मी आता एक्सप्लेन केलं की नंबर 1 थिंग आपल्याला प्रोटीनवर काम करायला हवं. ओके. प्रोटीन का? तर प्रोटीन एक अशी गोष्ट आहे जी तुमच्या बॉडीमध्ये मसल वाढवणार आहे. मसल वाढलं तर ब्लडमध्ये वाढलेली शुगर बरीचशी मसलमध्ये डेपॉझिट होणार आहे. आज आपलं मसल का वीक होतं त्याची 2 कारणं आहेत. आपण व्यायाम करत नाही. व्यायाम करा, पहिलं कारण, म्हणजे खाण्यापेक्षा व्यायामावर फोकस द्या. व्यायाम जर झाला, आहारातनं प्रोटीन वाढवा, ॲटोमॅटिकली मसल वाढेल. दुसरं प्रोटीन काय करणार आहे? इन्शुलिनचे निर्मिती करणार आहे. ओके. आता प्रोटीन मी म्हणतोय तर कुठली प्रोटीन पावडर म्हणत नाही, आहारातून मिळणाऱ्या प्रोटीन सोर्सेसबद्दल मी बोलतोय. ठीक आहे. सो प्रोटीन वाढवा, इन्शुलिन वाढेल, प्रोटीन वाढवा, मसल वाढेल. गंमत अशी आहे की प्रोटीन इन्शुलिन स्पाईक नाही करत, उलट इन्शुलिनची निर्मिती करतो. बरं. म्हणजे प्रोटीन इन्शुलिन स्पाईक नाही करत म्हणजे रक्तात साखर नाही वाढवत. आणि तिसरी गोष्ट, तुम्ही लो जी आय कार्बोहायड्रेट्सची लिस्ट मिळते गुगलवर, लो जी आय असे कार्बोहायड्रेट्स खा. आता बऱ्याचदा काय होतं, आपण लो जी आय पाहिला. लो जी आय काय असतं? लो जी आय म्हणजे प्रत्येक पदार्थाचा ग्लायसेमिक इंडेक्स काढलेला आहे बरं. सायंटिस्टने. ग्लायसेमिक इंडेक्स जर का तुम्ही सिम्प्लिफाय करू शकता, ही गोष्ट खाल्ल्यानंतर रक्तात साखर किती वाढते अच्छा, त्याच्यावर. मग त्याच्यामध्ये ज्याच्यातनं इन्शुलिन स्पाईक कमी होतो तो जरा लो जी आय, मग काही मॉडरेट आणि काही हाय. जसं साखरेचा म्हणलं ना 65 हा इन्शुलिन स्पाईक आहे. स्पाईक जे आहे तो ॲक्च्युली त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स. ओके ओके. हां, किंवा 84 हा गुळाचा आहे. मैद्याचा, भाताचा वाढ 90 100 अशा पण कॅटेगरीमध्ये जातं. माल्टोडेक्स्ट्रिन जे मी सांगितलं तो कुठेतरी 130च्या पुढे. हो. अच्छा. आणि हेल्थ ड्रिंकमध्ये वापरलं जातं आपल्या इथे. सो हे जी आय पाहणं गरजेचं आहे, सो दॅट तुमचं सिलेक्शन सोपं होईल. आता लोक काय करतात, नाही इट इज अ लो जी आय फूड, लाईक, पण त्याचं मग जी एल असतो, म्हणजे त्याला आपण म्हणतो ग्लायसेमिक लोड. इन अमाऊंट यू कन्झ्युम त्याच्यावर जी एल ठरतो. अच्छा. मग काही लोक मी पाहतो 3 चपात्या खाणार किंवा 2 भाकऱ्या खाणार, मग वरून राईस खाणार. एका वेळी 1 ग्रेन पॉलिसी वापरा तुम्ही. ओके. सिंगल ग्रेन ॲट अ टाईम. मला खायचं आहे ना, आणि ते पण परत मिलेट्सकडे वळा. लाईक मिलेट्स इतकं महत्त्वाचं आहे. मिलेट्सचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, मिलेट्स हिलिंग स्टार्ट कर किंवा मिलेट्स फायबर रिच आहे. सो मिलेट्स जर तुम्ही चालू केलं, आणि जस्ट गिव्ह अ ट्राय की तुम्ही मिलेट्स खा. एक रात्री मिलेट्स खाऊन दुसऱ्या दिवशी साखर चेक करा, एक दिवशी तुमचं फूड खाऊन चेक करा. हा फक्त मिलेट्स चांगल्या सोर्सेसकडनं मागवा. मिलेट्सच्यामध्ये आजकाल क्वालिटी मिलेट्स मिळवणं थोडं चॅलेंजिंग आहे. आणि मिलेट्समध्ये मी म्हणेल पॉझिटिव्ह मिलेट्स, लाईक देर आर न्यूट्रल मिलेट्स विच इज कॉल्ड ज्वार, बाजरा, नाचणी. दीज आर न्यूट्रल मिलेट्स. यू शुड गो फॉर सम पॉझिटिव्ह मिलेट्स. आता मिलेट्सवर डिस्कस करण्यासाठी आपण जर कमेंटमध्ये येऊन सगळ्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला पॉडकास्ट 2 पाहिजे आणि मिलेट्सवर, तर आपण पुन्हा एक पॉडकास्ट करूयात, मिलेट्सवर बोलूयात त्याच्यामध्ये सविस्तर. आणि मी तुम्हाला लिटरली एक्झाम्पल सांगेल की जस्ट गो अँड चेक इट. म्हणजे तुम्ही हे खान दुसऱ्या दिवशी साखर चेक करा. लाईक मी तुम्हाला सांगितलं रेसिपीमध्ये, डिनरमध्ये एक रेसिपी ट्राय करा. गो फॉर दॅट पनीर. मी जर सांगितलं ना, पनीर घ्या, भाज्या टाका आणि काही नका खाऊ, तुम्हाला पोट भरल्याचं पण फिलिंग येईल. आणि दुसऱ्या दिवशी शुगर चेक करा तुम्ही. म्हणजे मी एवढं चॅलेंजिंग, लाईक जर कोण चिकन खाणार असेल, प्रॉब्लेम आपल्याकडे नॉनव्हेजचं पण नाही आहे. लोक जे नॉनव्हेज लवर आहेत ना, ते नॉनव्हेज इट लाईक अ ट्रीट. पाहुणे आले, संडे नॉनव्हेज, असं नाही. यू शुड बी इट इज ॲज अ न्यूट्रिशन. जर खायचंच आहे तर, नाही तर मग नका खाऊ. आणि त्यात मग ते ऑइली वगैरेची काही गरज नाही. अगेन ऑइल विल नॉट रेज युअर ब्लड शुगर लेवल, बट इट विल डिस्टर्ब युअर बॉडीचं फॅट पर्सेंटेज वाढतं किंवा इन्फ्लमेशन वाढवेल. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे डायबिटिकवाल्यांनी. आणि डायबिटीजमध्ये डेफिनेटली हे सगळं करताना प्रत्येकाचं शरीर वेगळं आहे. व्यायाम, बरीच मंडळी फक्त चालायला जातात. चालण्याचा फायदा पहिले 6 महिने वर्ष तुम्हाला मिळू शकतो. कारण व्यायामामध्ये एक टर्म आहे
त्याला म्हणतात प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड. यू हॅव टू इन्क्रीज द इंटेन्सिटी ऑफ दॅट वर्कआउट. म्हणजे चालण्यामध्ये, आणि चालायला नाही म्हणजे त्यांना मी जेव्हा विचारतो तुम्ही एक्सरसाइजमध्ये काय करता, आम्ही फिरायला जातो. मग मला नंतर खूप लोकांशी बोलल्यानंतर लक्षात येतं फिरायला जाणं म्हणजे चालायला जाणं, वॉकला जाणं. सो अशा पद्धतीचे टर्म्स आहेत आपल्याकडे. सो ह्या थोड्या चेंज व्हायला हव्या. वर्कआउट ओरिएंटेड आपण थोडं विचार करायला हवा. वी मस्ट स्टार्ट लिफ्टिंग वेट. जोपर्यंत तुम्ही वजन उचलणार नाही, पूर्वी आपण पाणी भरून आणत होतो, खूप कष्टाची कामं करत होतो, ओझं उचलायचो, त्यावेळेस आपलं मसल खूप चांगलं होतं. आता आपण नाही उचलत. लाईक मी कित्येक लोकांना पाहतो, दे स्ट्रगल टू टाय दॅट लेस ऑफ द शूज, दे कॅन्ट बेंड प्रॉपरली. या लेवलची फ्लेक्सिबिलिटी वीक झाली. एक व्यक्ती मी पाहिलं की बँकेत जात होतो आणि गाडी लावली होती कोणीतरी, अँड दॅट लेडी वॉज स्ट्रगलिंग, शी मस्ट बी 40s होती, टू रिमूव्ह हर बाईक. तिला बाहेर गाडी काढता येत नव्हती बिकॉज शी वॉज नॉट हॅव्हिंग दॅट मच ऑफ मसल मास. सो एवढं टफ होऊन जातं जर तुम्ही मसल, आणि मसल वाढवण्यासाठी यू शुड डू वर्कआउट अँड यू शुड ईट प्रोटीन. प्रोटीन परत मी सांगतो, पावडरबद्दल बोलत नाही, पावडर खाण्याबद्दल माझा विरोध नाही आहे. लेबल वाचून पावडर खा, पण आहारातूनच तुम्ही प्रॉपर प्रोटीन मॅच करू शकता. लेबल वाचून लेबल वाचून म्हणजे की त्या लेबलमध्ये कुठली क्वालिटीचं प्रोटीन आहे, खरंच प्रोटीनचं पर्सेंटेज किती आहे. म्हणायला फक्त पावडर असते त्याच्यामध्ये 30 आणि 40% प्रोटीन असतं. ओके. काही ब्रँड तर 20% पण देतात. मग क्वालिटी नसते त्याच्यामध्ये. सोया प्रोटीन असतं. सोया तर तुम्ही घरात आणून खाऊ शकता ना. वाय यू नीड टू कन्झ्युम लाईक सोया का प्रोटीन खाना इतना भी जरूरी क्यों है. साधारणपणे सर, एक 60 किलो वजन असलेल्या फिट माणसाला दिवसाला किती ग्रॅम प्रोटीन खाल्लं पाहिजे? मिनिमम 60 ग्रॅम तर खायला हवं. बाकी डिपेंड करतं तुमचं वर्कलोड कसं आहे, प्रोग्रेस म्हणजे तुम्हाला एक्सरसाइज जर तुम्ही, आणि हे RDA सांगतं मिनिमम खायला. ह्याच्यापेक्षा जास्त खाल्लं आणि साईड इफेक्ट झालाय असं पण नाही. प्रोटीनचे साईड इफेक्ट काय? प्रोटीनचे खाण्याचे साईड इफेक्ट एक्सेसमध्ये हे जर काही 1% असतील, न खाण्याचे 99% आहेत. आपण काही गोष्टी म्हणजे हे खूप चांगला पॉईंट केला. माझ्याकडे क्लायंट आले होते, ही वॉज कन्झ्युमिंग अल्कोहोल इन एव्हरी 15 days आणि मला सजेस्ट, आणि ही वॉज व्हेजिटेरियन. आणि मी म्हटलं की तुमचं तर सगळं आहे व्हेजिटेरियन आहे, मग तुम्ही आठवड्यातनं 2-3 वेळा तरी ॲटलिस्ट प्रोटीन पावडर घ्यायला काय हरकत नाही. लाईक आय डोंट सेल एनी काइंड ऑफ सप्लिमेंट, आय जस्ट रिकमेंड द नेम. तर मी तुम्हाला नाव सांगेल, मला काय त्यात कमिशन वगैरेचा पार्ट पण नव्हता. नाही, पण ते पावडर नको. मग तो व्यक्ती अल्कोहोल घेतोय, त्याला माहिती आहे त्याचे साईड इफेक्ट, आणि त्याला पावडरच्या बद्दल चिंता आहे. आणि मी न्यूट्रिशनिस्ट अँगलने सांगणार आहे तर मग काय चांगलंच सांगणार ना. बट तो माइंडसेट. आणि बरं, मी जे सांगतो ते वे प्रोटीन आहे. आता मला तुम्हालाच विचारायचं आहे, वे प्रोटीन कशापासून बनतं? यू मस्ट बी अवेअर. नाही. नो, पण प्लांट बेस? नो, इट इज नॉट अ प्लांट बेस. इट इज लाईक दुधापासून जेव्हा पनीर बनतं, राहिलेलं जे पाणी आहे त्यातून वे बनतं. अच्छा. आता दुधाचे 2 पोरं आहेत, मी नेहमी म्हणतो. एक आहे घी हो, आणि एक आहे वे. एक बच्चा बदनाम हो गया है, मतलब उसका नाम कमाना बहुत ज़रूरी है. आणि दुसरं जे घी आहे ते कारण नसताना म्हणजे त्याला म्हणजे ते चांगलंच आहे. पण मला सांगा, तुम्हाला 600 रुपये किलोमध्ये ॲव्हरेज घी मिळतं आज मार्केटमध्ये. कुठल्याही स्टोअरमध्ये जा, सुपर मार्केटमध्ये जा, तुम्हाला खरंच विश्वास आहे 600 रुपये किलोमध्ये तुम्ही ओरिजिनल घी खाताय? नाही. बघा तुम्ही किती लिटर लागतं दूध. माझं म्हणणं एकच आहे की एकाच बापाची 2 पोरं, वे प्रोटीन आणि घी. एकाला तुम्ही एवढं बदनाम केलंय, नाही त्याचे साईड इफेक्ट होता असं. अच्छा. आणि एक ज्याच्यामध्ये ॲक्च्युली भेसळ आहे, त्याला तुम्ही म्हणता नाही घी खूप चांगलं. मी काय घीचा विरोधात नाही, मी पण सांगितलं ना तुम्हाला घीमध्ये कुकिंग करा. बट आय डझंट से की तुम्ही ते 600 रुपये लिटरमध्ये घी खाऊ शकता. मी तर बिलीव्ह नाही करत. बरोबर. हां, तर घीचं सोर्स ऑब्व्हियसली तुम्हाला चेक करायला हवा चांगला कुठला आहे. बट तुपाच्या बाबतीत जर का एवढं त्याचा PR चांगला झाला बिचाराचा, पण आपलं वे मागं पडलं आहे. सो माझं म्हणणं एवढंच आहे की यू शुड रीड द लेबल वाईल कन्झ्युमिंग द प्रॉडक्ट. ओके सर, बऱ्याच आपल्या इंडियन कल्चरमध्ये किंवा आपल्या भारतीयांमध्ये थोडक्यात एक म्हण आहे की सारखं सतत त्यांना चहा प्यायला लागतो. दिवसातनं 3 कप, 4 कप, 5 कप वाटेल तेवढा पितात. सकाळी 11 वाजता, 1 वाजता, 3 वाजता, 5 वाजता. सो नॉर्मली एक डायबिटीज पेशंटनी दिवसातनं किती वेळा चहा आयडियली घेतला पाहिजे? आता ह्याचं खरं उत्तर असं आहे की मुळात चहाची गरजच काय. इट अँड नॉट बिकॉज ऑफ की तो डायबिटीज आहे, शुगर आहे. चहामध्ये बऱ्याच असे स्टडीज आहेत, लाईक इट इज हॅव्हिंग सम काइंड ऑफ अँटी न्यूट्रिएंट क्वालिटीज. इन इंडिया वी आर मोर देन 60% पीपल आर ॲनेमिक. दे आर नॉट एबल टू रेज देअर आयर्न लेवल्स. हेमोग्लोबिन कमी आहे महिलांचं, पण त्यांची दिवसाची सुरुवात ही चहानी होती. आणि ते म्हणतात मला चहा पिली की एवढी तरतरी येते, आणि ते अभिमानाने सांगतात मला 2 वाजेपर्यंत काय लागत नाही. आणि ते अँटी न्यूट्रिएंट एन्व्हायरमेंट जे क्रिएट करतं. लाईक आता बरेच लोक काय करतात, साखर नाही घेत, मग ते काय करतात चहामध्ये दूध वापरतात किंवा जसं मी गुळाचं ऑलरेडी बोलून बसलो.
दूध वापरतात. दुधामध्ये गॅलॅक्टोस आहे, म्हणजे वन मॉलिक्युल ऑफ ग्लुकोज अनदर ऑफ लॅक्टोज, अँड मेनी ऑफ इंडियन्स आर लॅक्टोज टॉलरन्स ऑल्सो. चहा पिण्याची दूध पिण्याचीच आपल्याकडे आयडियल वेळ म्हटलं जातं की झोपताना प्या, ते जास्त फायद्याचं राहतं. सो मग गट बॅक्टेरिया डिस्टर्ब होतोय. एकच गोष्ट तुम्ही 4-4, 6-6 वेळाला पिताय आणि त्याच्या जागी पर्याय गरज नाही. मुळात वी शुड नॉट डिपेंड ऑन एनी काइंड ऑफ स्टिम्युलेट. आणि जर प्यायचंच आहे, पहिलं बॉडीला डिझर्विंग बनवा. करेक्ट. बॉडीला तेवढं स्ट्रॉंग करा. मग तुम्हाला जर वाटतं की मला चहा पिऊन काहीच होत नाही, तुम्हाला ते सॅटिस्फॅक्शन सोडायचं नाही, प्या तुम्ही बिंदास. बट ऑनेस्टली चहाच्या ऐवजी आपण इन्फ्यूज वॉटर घेऊ शकतो. लाईक जिरा वॉटर आहे, अजवाईन वॉटर आहे, मेथी सीड वॉटर आहे, दालचिनीचं वॉटर आहे, आवळाचं ज्यूस आहे. देर आर सो मेनी थिंग्स लाईक आपण घेऊ शकतो. आपल्याला ह्या एका गोष्टीवर डिपेंड राहण्याची. ताक प्या, ताकाला काही मर्यादा नाही, ती प्या. म्हणजे ताकाचं इतकं महत्त्व आहे, ताक पिऊ शकतो आपण. इतर भरपूर सगळ्या गोष्टी, फळं खाऊ शकतो आपण. काय झालं, आपण डिपेंड होत चाललो. डायबिटीजवाले फळं खायला अलाउड आहे? हो, खाऊ शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त फॅटी लिव्हर असेल तर आपल्याला लिमिट करावं लागेल. अदरवाईज डायबिटीजवाले फ्रूट्स घेऊ शकतात. 100 ग्राम ऑफ एनी फ्रूट ॲव्हरेज कंटेन्स 14 ग्राम ऑफ कार्बोहायड्रेट, 86 ग्राम तो फायबर ही उसमें, तो बिंदास खाओ. उलट ग्रेन्समध्ये इश्यू आहे आणि फळांमध्ये अँटीऑक्सिडंट्स आहेत दॅट अगेन. आणि फळांमध्ये सटायटी आहे, लक्षात घ्या. तो तृप्तता मिळते. फळ खाल्लं, बघा आता तुम्ही कशा शेजारी काय कम्पेअर करताय. लाईक तुम्हाला एक समोसा खायचा होता, पण तुम्हाला ना समोसाच्या जागी तुम्ही म्हटलं नाही मी एक ॲपल खातो किंवा एक पेरू, सिजनल फळं खाल्ले तुम्ही, पेरू खाल्ला. पेरूमध्ये तर पेरूमध्ये उलट सगळ्या फळांमध्ये सगळ्यात जास्त जसं प्रोटीन म्हणून आहे, बट त्यातल्या त्यात प्रोटीन बरंचसं प्रमाणात पेरूमध्ये सापडतं. सो तुम्ही एक पेरू खाल्ला आणि सीझनमध्ये जे येतं पपई खाल्ली, तुम्ही आता जॅकफ्रूट अवेलेबल आहे, फणस आहे, फणसवरचे पावडर बनवून कितीतरी लोकांना आज एक्सपोर्ट केली जाते. इव्हन साऊथमध्ये तुम्ही जाऊन नंतर चेक करा, जॅकफ्रूट पावडर आणि त्याच्याबद्दल टेड टॉक अवेलेबल आहे. डायबिटीजवाल्यांना किती हेल्प होते. अच्छा. आणि आपल्याला फणस म्हणजे गोड आहे, खायचा नसतो. इट इज अ नॅचरल शुगर, इट इज अ फ्रुक्टोस. तुम्ही 5-6 फणसच्या त्या घरांना आरामात खाऊ शकता आणि यू विल हॅव इट लाईक अ वन काइंड ऑफ अ मील. अगेन यू एट दिस इन स्पाइट ऑफ दॅट पाणीपुरी अँड भेल. सो इससे तो ये बेटर खायला. बघा फूडमध्ये मला इथे एंडला एवढंच सांगायचं आहे, फूडचे जेवढे ऑप्शन आहे त्याच्यामध्ये, की नो फूड इज बॅड. ऑल फूड गिव्ज यू एनर्जी. यू शुड ऑलवेज चूज अ बेटर ऑप्शन. लाईक आय विल आस्क यू फ्यू क्वेश्चन्स. जर मला तुमच्यासमोर बिस्किट आणि ब्रेड ठेवलं, विच इज द बेस्ट ऑप्शन इन बोथ? दोन्हीमध्ये एकच निवडायचं आहे. बिस्किट. हाऊ बिस्किट विल बी दॅट, ब्रेड विल बी द बेटर ना. तर बिस्किटची एक्सपायरी जास्त आहे, अच्छा. ब्रेड त्या मानाने लवकर करा. कमी प्रिझर्वेटिव्ह आहेत बिस्किटपेक्षा. सो विल यू चूज ब्रेड? अगेन येस. हां. आणि ब्रेड आणि चपातीमध्ये काय निवडा? चपाती. चपाती आणि भाकरीमध्ये काय निवडा? अवश्य भाकरी. भाकरी आणि नाचणीची भाकरी. नाचणी. आणि नाचणीची भाकरीने एक ब्राऊन टॉप म्हणून एक स्पेशल मिलेट येतं, अच्छा. त्याची भाकरी. मी ट्राय तर नाही केलं, पण जर तुम्हाला समजलं की त्याची न्यूट्रिशन व्हॅल्यू जास्त, ऑब्विसली यू चूज ब्राऊन. सो दॅर इज नथिंग बॅड अँड नथिंग गुड. आजकाल तर आल्मंड फ्लोअरच्या पण चपाती बनवून खाल्ल्या जातात. अच्छा. सो इट इज नॉट बॅड. एनिथिंग इन फूड इज नॉट बॅड. ओके. ऑल फूड गिव्स यू एनर्जी. युअर एनर्जी सिस्टम शुड बी करेक्ट अँड यू शुड ऑलवेज गो फॉर एन बेटर ऑप्शन. इससे बढिया क्या. लाईक आपण सगळं बेटर. आता तुम्ही जेव्हा ही चेअर आणायला गेला असताल, हा माईक आणायला गेला असताल, तुम्ही काय बघितलं बाबा, तुमचं बजेट आणि तुम्हाला बेटर काय वाटतं, राईट? सो सेम वे, वाय आर वी नॉट लुकिंग फॉर गुड, वाय आर वी गोईंग टू बेस्ट ऑप्शन्स? आपण का ते चुकीचे ऑप्शन्स आणतो? एवढे चांगले कष्टाचे कमवलेले पैसे देऊन आपण कचरा आणतोय विकत, लिटरली. करेक्ट. तर ते नाही करायला हवं. बाकी फूडमध्ये तुम्हाला अंडरस्टँडिंग आहे ना, तुम्ही स्वतःच निवडले हे सगळे ऑप्शन. इससे बेटर ये है, इससे बेटर ये है, इससे बेटर ये है. सो हेच कॉमन सेन्स लावायचं आहे फक्त. मग तो आधार कुठलाही असो. व्हेरी नाईस. सो डाएटमध्ये ना एक कॉन्सेप्ट आहे इंटरमिटंट फास्टिंग. त्याच्यामध्ये तुम्ही 12 तास खाऊ नका किंवा 8 तास खा, 16 तास खाऊ नका. हे कितपत युजफुल आहे? डेफिनेटली इट इज युजफुल. त्याच्यावर खूप चांगले रिसर्च आहेत, पण ते थोडं अंडर गायडन्स करायला हवं. इफ पर्सन इज डायबेटिक ही मस्ट डू दिस अंडर गायडन्स. मी तर म्हणेल 24 आवर फास्टिंग पण वर्क करतं, बट इट शुड बी डन अंडर गायडन्स. सो डेफिनेटली ह्याचे खूप छान रिझल्ट येतात, कारण फास्टिंगमध्ये तुमच्या बॉडीमध्ये ऑटोफेजी मोड ॲक्टिव्ह होतो, इन्फ्लमेशन कमी होऊन जातं, इन्सुलिन रेजिस्टन्स सॉल्व्ह होतो. बिकॉज मेनी पीपल आर ओनली दे आर नॉट डायबेटिक, दे आर ओनली इन्सुलिन रेजिस्टन्स केसेस. त्यांना डायबिटीज नाहीच आहे. इन्शुलिनचं इतकं वापर, इतकं स्पाईक, कारण सकाळी उठला चहा घेतला, मग काहीतरी नाश्ता केला, परत ऑफिसला गेला चहा घेतला, मग जेवण केलं, मग जेवणानंतर कोणाचा तरी बड्डे होता, केक कट झाला, तो खाल्ला, किंवा काहीतरी मग 4 वाजता स्नॅक्स घेतला, मग परत चहा झाला, घरी आल्यानंतर परत चहा झाला, मग परत काहीतरी डिनर झालं, मग डिनरनंतर परत डेझर्ट्स झाले. हाऊ मेनी टाइम्स ही एट? 5 पासून 10 वेळा. ज्या ज्यावेळी काहीतरी खात होता त्यावेळी इन्शुलिन स्पाईक येत होता,
मग त्यामुळे झाला इन्शुलिन रेझिस्टन्सचा प्रॉब्लेम. सो फास्टिंग विल डेफिनेटली सॉल्व युअर इन्शुलिन रेझिस्टन्स केस. इट विल तुम्हाला डेफिनेटली इन्फ्लमेशन कमी होणार आहे. सो खूप सारे फायदे आहेत निश्चितच फास्टिंगचे. बट जर तुम्ही डायबेटिक असाल तर डू इट अंडर गायडन्स. एवढंच माझं रिकमेंडेशन आहे. ओके. आणि जे दिवस जसं तुम्ही म्हणाला 24 तास उपवास करणं हेही योग्य आहे का, की 24 तास शरीराला काहीच देणं नाही? काही प्रॉब्लेम नाही. डिपेंड करतं ना केस टू केस. बघा बॉडी असं डिझाईन केलेली 24 आवर्स प्रत्येकाला सूट नाही होणार. यू शुड रेज इट ग्रॅज्युअली अँड आय विल सजेस्ट यू कॅन डू वन्स इन अ वीक. 24 आवर्स लाईक दिस. बघा आपल्या ह्याच्यामध्ये 15 दिवसाला एकादशी आहे. आपल्याकडे फास्टिंगमध्ये ना वेगळंच काहीतरी खाल्लं जातं. एकादशी दुप्पट खाशी आणि सेलिब्रेट केलं जातं एकादशी आणि दुप्पट खाशी आणि गाढवागत जरा आपण एकादशी करा. सो अशा टर्म्स आहेत. सो वी डोंट यूज द फास्टिंग विच ॲक्च्युली त्याचा बेनिफिट जो मिळायला हवा तसं. सो फास्टिंग चुकीचं नाही आहे. फास्टिंगमध्ये तुम्ही काय खाताय अँड हाऊ यू प्रिपेअर दॅट. लाईक 2 टाइम सिटिंग म्हणून खाल्लं जातं पण ते 55 मिनिट काही लोक करतात. मग 55 मिनिट काहीही खातात. तसं नाही चालत. ते 55 मिनिटमध्ये काय खाता ते पण मॅटर करतं. सो क्वालिटी ऑफ फूड यू कन्झ्युम. मुळात तुम्ही जर काय हेल्दी खाल्लं ना, लाईक मी नेहमी सांगेल की तुम्ही 250-300 ग्राम पनीर खा आणि किंवा चिकन खात असाल तर 300-400 ग्राम चिकन खा एका वेळी आणि दुसऱ्या दिवशी 24 तासाचं फास्टिंग करून बघा. तुम्हाला लक्षात येईल किती फरक पडतो. पण अगेन इट्स नॉट फॉर डायबिटिक. इट्स फॉर अ पर्सन हु इज अन हेल्दी. डायबिटिकवाला असेल तर त्याने कुठलंही फास्टिंग अंडर गायडन्सच करा. ओके. सो व्हेज आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी वेगवेगळे हे पर्याय आहेत का, किंवा प्रोटीन इंटेक तुम्ही म्हणत असाल तर ते नॉनव्हेजवाल्यांना जास्त मिळतं आणि व्हेजवाल्यांना थोडं स्ट्रगल आहे, असं आहे का? मुळात मी तर इथे हा प्रश्न इतका इंटरेस्टिंग आहे. मी अशी लोक पाहिल्यात जे म्हणायला नॉनव्हेज आहेत पण त्यांचं गट हेल्थ इतकी अवस्था खराब आहे की त्यांचं B12 अख्ख्या फॅमिलीचं मी चेक केलं आहे. इट्स नॉट नॉर्मल डिस्पर्ट ऑफ कन्झ्युमिंग नॉनव्हेज. तुमचं गट हेल्थ मॅटर करतं. म्हणजे व्हेजिटेरियन कॅन बी हेल्दी, कॅन बी नॉन हेल्दी. सेम लाईक नॉन व्हेजिटेरियन कॅन बी हेल्दी अँड अनहेल्दी. अँड इन इंडिया मेनी ऑफ देम आर ओनली व्हेज. मग थोडा शौक से खा लेते नॉनव्हेज. हां, लाईक आय सेड की त्यामुळे असं काही नसतं. पण व्हेजिटेरियनवाल्याला थोडं जास्त काळजी घ्यावं लागते त्याच्या प्रोटीन इंटेकसाठी. त्याचं जास्त बारकाईने न्यूट्रिशन प्लॅनिंग करायला हवं. आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हेजिटेरियन आहे ना, मग तो अनहेल्दी ऑप्शन्सपासून लांब राहायला हवा. सो जेव्हा एखादा डाएट करायचा विचार करतो त्याला त्यांनी डायबिटीज असून अजून काय काय गोष्टींचा विचार केला पाहिजे, की वजन असेल, स्ट्रेस लेवल्स असतील, माझ्या रेस्टिंग टाईम असेल, ह्या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून केला पाहिजे का ही शुड स्ट्रेट अवे कम टू डायटिशियन आणि डायटिशियननी त्यांच्यावर त्यांनी ते केलं पाहिजे? ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? की बघा मुळाचं म्हणणं हेच राहील, डाएट जर तो करायचा विचार करतोय ना, मुळात डाएट हे नेहमी फेल होणार आहे. डाएट इज बॉर्न टू फेल. त्यांनी डाएट वगैरे हे करूच नाही. आम्ही म्हणतो की न्यूट्रिशनवर फोकस करा. ओके. आणि न्यूट्रिशन हे रोज लागणारी गोष्ट आहे. म्हणजे न्यूट्रिशनचं प्लॅनिंग करून घ्यायला हवं. आणि ऑलवेज ही शुड गो फॉर बेटर ऑप्शन्स. आपण आता एवढे बिझी लाईफमध्ये जगतो ना, आपल्याला जेवायला वेळ मिळत नाही. कसलं डाएट करणार? माझ्याकडे येणारा जो क्राऊड आहे त्यांना तर म्हणजे सर एवढं काम असतं. मग तो जॉब करणारा असू दे नाहीतर व्यवसाय करणारा असू दे, सगळे बिझी आहेत. अँड सोशल लाईफ पण आहे तुमचं. तुम्हाला जर का मी असं काही शिकवलं जे तुम्ही कुठेही गेलात तर तुम्ही ते फॉलो करू शकता. ओके. दॅट इज की तुम्हाला एक आहाराकडे बघण्याचा दृष्टिकोन जो ॲक्च्युली आपल्याला स्कूल्समध्ये किंवा आपल्या घरात शिकवायला हवा. बट अनफॉर्च्युनेटली आपल्या घरात काय सांगितलं जातं, काय नसतं होतं रे, खा सगळं. सगळं कसं माणसाला पचवता आलं पाहिजे. मग ते सगळं पचवता येणारं तुमच्या काळातलं आज अवेलेबल कुठे आणि ती हालचाल कुठे राहिली आहे शरीराची. करेक्ट. सो वी हॅव टू चूज ऑल दिस. आणि सगळ्यात महत्त्वाचं बॉडीला डिझर्विंग बनवा. माझा कोणताही विरोध नाही. इफ यू आर फूडी, बी फूडी. तुम्हाला आवडतं सगळं करा, पण बॉडीची तेवढी ताकद वाढवा, ती पचवेल. आजारांमध्ये औषधांवर जाऊ नका. औषधं घ्या तुम्ही, औषधांनाही विरोध नाही आहे, पण एक 15 दिवस घ्या, महिना घ्या, 2 महिने घ्या. तुम्हाला वाटते तुम्ही 3 महिने घ्या. तुम्ही लाईफ लाँग औषधं का खाताय? जर आज एवढे सगळे चांगले उपाय आहेत, का नाही आहाराला औषध करत? बरं. त्यासाठी मग एखाद्याचं गोल असेल, लाईक तुम्ही म्हटले डाएट करायचंच आहे, समजा 10 किलो कमी करायचं आहे. म्हणत मी किलो बिलोमध्ये कधीच बिलीव्ह करत नाही. आय बिलीव्ह इन पर्सेंटेज. आणि मी म्हणतो बॉडी कॉम्पोजिशन. पण समजा आपण पकडू की त्याचं 10% बॉडी वेट कमी करायचं आहे, लाईक फॅटी लिव्हर आहे. सो तेवढं होईपर्यंत त्यांनी एक ठराविक दिवस थोडं डाएटवर फोकस केला, इट्स मोर देन इनफ. किंवा इन्शुलिन डिपेंडेंट आहे, ठराविक दिवस डाएटवर फोकस केला, इट्स मोर देन इनफ. नंतर तुम्हाला बॉडी लिबर्टी देते ना एन्जॉय करायची. काय पूर्वी खातच होता की तुम्ही सगळं, पण कुठेतरी अतिरेक झाला, त्याचाच हा दुष्परिणाम आहे. तर परत करूयात सगळं पुन्हा एकदा सुरू, व्यवस्थित बॅलन्स करूया. सो न्यूट्रिशन इज अबाउट बॅलन्सिंग द थिंग्स. राईट. फक्त त्याचं प्लॅनिंग व्यवस्थित एक्सपर्टकडनं करून घेणं गरजेचं आहे. सो म्हणून
न्यूट्रिशनिस्ट इज इम्पॉर्टंट. तुम्ही स्वतःहून सुरू करून काही उपयोग नाही आहे. यू कांट कॅरी इट. कॅरेट. बघा, जेव्हा तुम्ही एक कोच आणता ना तुमच्या लाईफमध्ये, हेल्थ कोच आणता, न्यूट्रिशनिस्ट आणता, सो कोणतरी आहे ज्याला तुम्ही अकाउंटेबल आहात, ज्याला तुम्ही ॲन्सरेबल आहात. त्या तुम्ही स्वतःहून करायला गेलं की नाही होत गोष्टी. लाईक आता तुम्ही बेस्ट असताल, तुम्हाला थोडीफार समज असेल, इंटिरियरचं मी जर एक्झाम्पल दिलं, तुम्ही स्वतःच इंटिरियर बनवलं तर ते काहीतरी होऊन जाईल, पैसे पण वाया जातील. यू चूज इंटिरियर प्लॅनर. तुम्हाला ठीक आहे, थोडंफार यूट्यूबवर व्हिडिओ बघून तुम्हाला फायनान्सचे नॉलेज आहे, सो तुम्ही स्वतःचं फायनान्शियल प्लॅनिंग करू शकाल. बट ते चांगलं वाईट हे रिटायरमेंटला कळणार. त्यापेक्षा जर एक फायनान्शियल एक्सपर्ट घेतला तर तुमचं फायनान्शियल प्लॅनिंग जसं चांगलं होतं, एक इंटिरियर एक्सपर्ट घेतलं तर तुमचं इंटिरियर चांगलं होतं, करिअरवाला घेतलं तर करिअर प्लॅनिंग चांगलं होतं. सेम वे यू शुड हॅव न्यूट्रिशनिस्ट, बिकॉज फूड इज द बेस्ट थिंग, म्हणजे जे तुम्हाला खूप हेल्प करू शकते अँड इट विल इन्क्रीज युअर एनर्जी लेवल. आता होतं आहे की लोक खातात पण त्यांची 5 वाजताच बॅटरी डाऊन होते, आता मला नको काय काम नाही करायचं, इच्छा ना. व्हाय इज दिस हॅपनिंग? बिकॉज यू आर ओनली फीडिंग युअर स्टमक, युअर सेल्स आर एम्प्टी, दे आर नॉट गेटिंग ॲडिंग काइंड ऑफ न्यूट्रिशन. सो तुमच्या पेशींचं भरण पोषण करणं आवश्यक आहे, कारण पेशींपासून आपल्या सेल्स फॉर्म, टिश्यूज फॉर्म, ऑर्गन्स फॉर्म सिस्टम. सो दिस इज ऑल्सो वन काइंड ऑफ अ सिस्टम ना, की जी डॅमेज होत चाललेली. तर आपल्याला हे सेल लेवलवर जाऊन काम करायचं आहे. अच्छा. आणि मग रिझल्ट तेवढे अप्रतिम दिसतात. ओके सर, मला एक तुमच्याकडे ना 1-2-3 केसेस ऐकायला आवडतील की ज्याच्यामध्ये तुम्ही एखाद्या डायबिटीज पेशंटला केस हातात घेतली आणि त्याचं पूर्ण चेंज केलं. अशा तुमच्या लक्षात असलेल्या कुठल्या 2-3 केसेस? आता हे तर म्हणजे आमच्याकडं एव्हरी संडे इज अ सक्सेस स्टोरी डे. म्हणजे आम्ही एव्हरी संडेला एक सक्सेस स्टोरी रिलीज करतो. लाईक मला वेगवेगळ्या केसेस सांगायला आवडतील, नॉट ओनली रिलेटेड डायबिटीज, बट पहिले मी डायबिटीजची एक रिसेंटली केस जी आमच्याकडं सक्सेस झाली आहे. ही वॉज सजेस्टेड टू स्टार्ट अन इन्शुलिन. ठीक आहे, आणि एज 35, इन्शुलिन सांगितलं होतं. आणि म्हटलं की मला त्यांनी कॉल केला, त्यांना माहिती होतं माझ्याबद्दल. मी मला इन्शुलिन आणलं आहे, ओके कीप इट, शुगर वाढली तर घ्या. त्यांनी मी सांगितल्याप्रमाणे 3 दिवस फॉलो केलं अँड ऑन द 3rd डे हिज फास्टिंग शुगर वॉज 126. ओके. आता मी जे सांगतो तेच आहे की तुमचं बॉडीच एवढी कॅपेबल आहे हिलिंगसाठी. मग असतो दिवस आहे, आजचा दिवस आहे, जसं मी सांगितलं रिसेंट केस आहे, 1 month हॅज बीन पास्ट, ही हॅवंट स्टार्टेड इन्शुलिन डिस्पाईट दॅट. त्याची डायबिटीजची गोळीसुद्धा त्यांनी अर्धी केलेली. हो, म्हणजे हे शक्य आहे, 100% शक्य आहे. आता हे एक नाही, एक 12 वर्ष डिपेंडेंट इन्शुलिनची केस आहे. 12 वर्ष त्या इन्शुलिन घेत होत्या, त्यांना डायबिटीजच्या 3 गोळ्या होत्या, त्यांची डायबिटीजची एकच गोळी शिल्लक आहे, इन्शुलिन टोटली बंद झालेलं आहे आफ्टर 14 months. हो. सो पण त्यांना रिझल्ट हा ऑलमोस्ट, इन्शुलिन तर त्या 4 महिन्यातच क्विट झालं त्यांचं. अशा खूप केसेस आहेत, म्हणजे देर आर सो मेनी सक्सेस स्टोरीज. एक मला वेटची सांगायची आहे की वेट लॉस बोलतो आपण. आमच्याकडे एक केस आहे ज्यांचं आम्ही 1 किलो वजन वाढवलं, बट त्यांचं पोटाचे इथं 4 इंच कमी झालं. एक केस आहे ज्यांचं आम्ही 3च किलो वजन कमी केलं, पण 7 इंच पोटाचे इथं कमी झालं. सो वी बिलीव्ह इन दिस रिजन. म्हणजे प्रत्येकाने तुम्ही मेजर करा, तुमचं जे हिप पोन आहे इथे आणि तिथून बरोबर असं बेंबी पळूया, हे मेजर करा. हे तुमचं 34 पुरुषांमध्ये, महिलांमध्ये 30, हे आयडियल जर राहिलं, तुम्हाला कुठला आजार पण नाही करू शकत. ओके. अँड यू कॅन मेक इट हॅपन. इट्स नॉट दॅट मच डिफिकल्ट. म्हणजे सगळे आजार हे पोटातनंच. हो, पोट इथेच ना, तुमचे सगळे ऑर्गनच इथे आहेत ना, लिव्हर आहे, पॅनक्रियाज आहे. सो इथूनच तो प्रॉब्लेम सुरू व्हायला लागला. अँड देर आर फ्यू अदर रिझन्स, बट ते प्रत्येकाला लागू होत नाही. मेजर पॉप्युलेशननी एवढं केलं तरी दे विल गेट गुड रिझल्ट्स अँड स्टार्ट मुव्हिंग युअर बॉडी. सर, आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काही 5 ते 6 ॲक्शनेबल टिप्स देऊ शकाल का त्यांना, की ज्यांना फिट राहता येईल? ऑब्व्हियसली. बघा, जेव्हा आपण फिटनेस आहे, मी 5-6 गोष्टी अशा सांगेल ज्यातून तुम्हाला चांगली एनर्जी मिळेल. बिकॉज मेनी ऑफ देम, डायबिटीज जरी असलं ना, यू कॅन लिव्ह विथ डायबिटीज ऑल्सो हॅपीली. काही केसेस असे असतात की नाही आम्हाला रिझल्ट येत, म्हणजे आय विल ओपनली से ऑन कॅमेरा की पूर्ण नाही जात, लाईक एक गोळी तरी चालू राहते, काहीतरी चालूच राहतं. आणि आम्ही त्यांना एवढंच सांगतो, पण ते आम्हाला सांगतात सर आमची एनर्जी फार वाढली. सो ती एनर्जी कशातून येते? सगळ्यात पहिलं लक्षात घ्या, तुम्ही झोपता त्यावेळेस एनर्जी चांगली मिळते. जसं मी सांगितलं, झोपेचा अलार्म सेट करा. डोंट कॉम्प्रोमाइज ऑन युअर स्लीप, कारण सगळं जग तुमची झोप चोरण्यासाठी धावतंय. तुम्ही जेवढे कमी झोपाल तेवढे जगाला डॉलर्समध्ये पैसे मिळणार आहेत. इव्हन आमचा पॉडकास्ट देखील तुम्ही जागे राहून जर पाहताय तर आता बंद करा. तसं तर एंडला आलं आहे,
पण ॲक्च्युली आधी सांगायला हवं होतं, पण जागणं बंद करा एवढं मी नक्कीच सांगू शकतो. तुम्हाला एनर्जी खूप वाढेल. सो दिस इज द फर्स्ट ॲक्शनेबल स्टेप की स्टार्ट सिपिंग ऑन टाईम. सेकंड स्टेप, स्टार्ट मुव्हिंग युअर बॉडी, डू वर्कआउट्स. आणि वर्कआउटमध्ये प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड मला तुम्ही डोक्यातून काढून टाका. जिम असं असतं, जिम तसं असतो, जिममध्ये हार्ट अटॅक येतो, काय नवीनच हे निघालं. हां, म्हणजे जिम वगैरेचा काही संबंध नाही हार्ट अटॅकशी. म्हणजे हेल्दी माणसालाही हार्ट अटॅक येतो, अनहेल्दी माणसालाही येतो. तुम्ही फक्त एक गोष्ट पाहता की तो जिममध्ये गेला आणि त्याला हार्ट अटॅक आला. त्याचे अजून इतर पण XYZ रिझन असतील. सेलिब्रिटी कावळा बसायला आणि फांदी तुटायला. हां, म्हणजे सेलिब्रिटीचे XYZ खूप वेगळी लाईफस्टाईल असते. जे आपल्याला ते एवढे यंग दिसतात तसेच त्यांनी काय काय केलेलं असतं एक्सपेरिमेंट ते आपल्याला माहीत नाही. सो तुम्ही जिम जाणं असेल, योगा असेल, सूर्यनमस्कार असतील, ट्रेक जाणं असेल, मूव्ह युअर बॉडी. आठवड्यातून 3 ते 4 वेळा तरी मी म्हणेल की चांगले हेवी वेट वर्कआउट करा. नाही तर घरात डंबल्स आणून करा, पुशअप्स करा, जम्पिंग जॅक्स करा, स्क्वॉट्स करा. बॉडीची मोबिलिटी वाढवा. दिस विल रेज युअर एनर्जी. एक्सरसाइज विल रेज युअर एनर्जी. देन थर्ड इम्पॉर्टंट थिंग इज की खूप सोपं आहे, खूप अंडररेटेड आहे आणि खूप इम्पॉर्टंट आहे. दॅट इज हायड्रेशन, वॉटर इनटेक. म्हणजे आपलं पाणी कमी झालं की पहिलं डोकं काम करायचं बंद होऊन जातं. अच्छा. आणि डोकं काम करायचं बंद होतं. बऱ्याचदा आपल्याला लागलेली असते तहान आणि आपण काहीतरी चुकीचं खाऊन घेतो. ओके. सो यू शुड बी स्टेईंग हायड्रेटेड. सो पाण्यावर लक्ष ठेवा. तर ती तिसरी गोष्ट झाली. आणि मग नंतर चौथी गोष्ट आहे की व्हेनेवर यू आर कन्झ्युमिंग फ्रूट्स, सो ॲटलिस्ट तुम्ही दिवसातून एक फ्रूट सीझनवाले घ्या. अननेसेसरी एक्झॉटिक फ्रुट्सकडे जाऊ नका. ज्या गोष्टी 100-150 रुपये किलो, आजच्या काळात हा पॉडकास्ट शूट होतोय, 100 रुपये किलोच्या पण स्वस्तमध्ये काही गोष्टी मिळतात. लाईक पेरू तुम्हाला 60-70 रुपये किलोमध्ये मिळतो, पपई मिळते 60-70 रुपये किलोमध्ये. सीझनमध्ये जे आहे 100-150 रुपये किलोमध्ये मिळतं त्या फ्रूट्सचं तुम्ही सेवन करा. फ्रूट्स खूप इम्पॉर्टंट आहे, कारण फ्रूट काय होतं, सबस्टिट्यूट आहे दुसऱ्या गोष्टीचं. तुम्ही एकदा तरी सॅलड कन्झ्युम करा. मोस्ट प्रिफरेबल टाईम आहे इन डिनर. की डिनरच्या आधी तुम्ही सॅलड घ्यायला चालू करा. आणि यू कॅन चेक ब्लड शुगर. हे सॅलड घेतलं आणि ब्लड शुगरमध्ये किती फरक पडायला चालू करा. देन मेक मिलेट्स पार्ट ऑफ युअर लाईफ. मिलेट्स अशी गोष्ट आहे ज्याच्यासाठी 70% पाणी कमी लागतं कम्पॅरेटिव्हली राईस अँड व्हीट. मिलेट्स नीड ओनली 70% लेस वॉटर. म्हणजे या पर्यावरणासाठी तुम्ही मिलेट्स खायला पाहिजे. दुसरं, मिलेट्सला पेस्टिसाईड फर्टिलायझर नाही लागत जितके राईस आणि व्हीटला लागतं, इतर म्हणजे सगळ्या धान्याला लागतं. सो तुम्ही पेस्टिसाईड आणि फर्टिलायझर न खाता शेतकऱ्यांना फायदा होईल याचा. सो मिलेट्स तुमच्या डाएटमध्ये ॲड करा. त्यानंतर मला असं वाटतं की तुम्ही थोड्याफार प्रमाणात तुमच्या प्रोटीन इंटेकला ट्रॅक करायला चालू करा. शिका त्यासाठी. आजकाल असे ॲप आहेत, अशा गोष्टी आहेत. सो प्रोटीनला अंडर एस्टिमेट करू नका. इफ इंडिया विल स्टार्ट कन्झ्युमिंग राईट अमाऊंट ऑफ प्रोटीन, आज आपण जे डायबिटीज कॅपिटल झालो आहे ते राहणार नाही. येस, सो त्या मला वाटतं ॲक्शनेबल स्टेप असतील सगळ्यांसाठी. थँक्यू सो मच सर. ब्लड शुगर लेवल पण कशी मॉनिटर करावी, किती फ्रिक्वेंटली आपण मॉनिटर करावी? कारण आता काय सर की सगळ्यांकडेच ग्लुकोमीटर आहेत. सतत करणं इज ऑल्सो गिव्ज यू अ पॅनिक. तर त्यामुळे किती इनिशियली वेन वी स्टार्ट जर्नी विथ समवन, वी आस्क देम टू डू कंटिन्युअसली. बिकॉज आम्हाला प्रत्येक मीलमध्ये चेक करायचे कुठलं मील त्यांना काय पद्धतीने त्यांच्या बॉडीमध्ये चेंजेस आणत आहेत. इनिशियली वी डू दॅट, बट लेटर ऑन मला वाटतं की आठवड्यातनं 2दा जरी तुम्ही चेक केलं, आता डिपेंड करतं. काही लोकांना मी आठवड्यातनं एकदा पण सांगतो की तुमचं जसं जसं ते रिमिशन होत चाललं आहे तसं तसं ते मॅटर करतं. बट ज्याला आजारच नाही त्याने ॲटलिस्ट बाबा 6 महिन्यातनं एकदा तरी HbA1c करा. जर तुमचं वय 40च्या पुढे 30च्या पुढे असेल तर वर्षातून एकदा करा. ओके. हां सर, एक खूप मोठा मुद्दा आहे. आपण किती म्हटलं आपण घरचं खाल्लं पाहिजे, बाहेरचं अवॉइड केलं पाहिजे, पण ज्यावेळेला आपण बाहेर फिरायला जातो किंवा ज्यावेळेला आपण कामानिमित्त बाहेर जातो त्यावेळेला बाहेरचं खाद्यपदार्थ किंवा बाहेरचं फूड कसं अवॉइड करायचं? मुळात आहे ना, ज्यावेळेस तुम्ही बाहेर जाता त्यावेळेस तुम्ही बिनधास्त बाहेरचं खायला पाहिजे. अच्छा. हां, कारण तुम्ही एन्जॉय करायला आलं ना, पण बॉडीला तेवढं डिझर्विंग करा पहिलं म्हणलं. दुसरं, तिथे बाहेरचं खाताना पण तुम्ही ह्या ज्या गोष्टी मी शिकवल्या तुम्हाला की त्यात बेस्ट ऑप्शन काय असेल हां. त्याच्याकडे लक्ष ठेवा. मग तुमच्या बॉडीमध्ये खूप कॅपॅसिटी आहे. प्रॉब्लेम इज नॉट इटिंग आउटसाईड किंवा एक फक्त खाण्याने तुम्ही आजारी पडलाय असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा तुमचा गोड गैरसमज आहे. फक्त तुम्ही आहारामुळे आजारी नाही पडला, तुमची जीवनशैली पण तितकीच कारणीभूत आहे. उलट तुम्ही बाहेर फिरायला जाताय तर तुम्ही एन्जॉय करायला जाताय, तुम्ही त्या वेगळ्या झोनमध्ये आहात. हां, ऑब्व्हियसली ट्रॅव्हलिंग गाईड म्हणून आम्ही काही गोष्टी देतो, पण दॅट आर फॉर पेशंट्स. ओके. जिथं बाबा खूप बारकाईने त्याचं सगळ्या गोष्टी मॉनिटर करायच्या, त्याच्यासाठी तो गाईड आहे. म्हणजे बाहेर जाताना तुम्ही ड्रायफ्रुट्स कॅरी करू शकता, फ्रूट्स कॅरी करू शकता. बाहेर गेल्यानंतर तिथं ऑप्शन्स असतात, लाईक यू कॅन हॅव एग्स इफ पॉसिबल,
पनीरचे ऑप्शन्स आहेत. फक्त पनीरचा एक क्वालिटीचा केक हे होतो की मग तुम्ही काही लाईक छोले असतील, मटकी असेल, लाईक आता भेळ खायची तर मटकी भेळ खाल्ली, त्याला सांगतानाच सांगितलं बाबा मला फरसाण जास्त टाकून देऊ नको. सो साऊथ इंडियन फूड जर तुम्ही खाताय तर साऊथ इंडियनमध्ये लाईक थोडंसं त्यातल्या त्यात बरं म्हणजे फ्रेश बनवून देतात उत्तप्पा. फक्त त्याला थोडं सांगू शकता तुम्ही की बटर यूज कर. फक्त बाहेर खाणं हे चांगले ठिकाणं बघा, हायजीनला पहिलं प्रेफरन्स द्या आणि मग तिथे खा. आणि शक्यतो घरनं कॅरी करा काही गोष्टी प्रवासात ज्या तुम्ही युटिलाइज करू शकता. सो अशा पद्धतीने आणि थोडं थोडं बाहेर खाल्लं, थोडं हे असं कॉम्बिनेशन चालू राहणार. ते आपण असं होणार नाही लाईक आपण आता कुठे बुफेमध्ये गेलो जेव्हा, तर बुफेमध्ये आपल्याला काय वाटतं तर फ्री आहे म्हणून काही भाई असं नाही करायचं. तिथं पण सिक्वेन्स फॉलो करा. लाईक तुम्ही पहिलं सॅलेड घ्या, मग तुम्हाला वाटतं की प्रोटीनचा कुठला सोर्स आहे तो खा, आणि जर तुम्हाला अलाव असेल म्हणजे बॉडी अलाव करते तर शुगरकडे जा. अदरवाईज शुगर हा पार्ट ज्या गोष्टीमध्ये आहे त्यांना का खाऊ. आता स्वीट्समध्ये जर बेस्ट ऑप्शन तुम्हाला वाटलं तर मग तुम्हाला रसगुल्ला त्यातल्या त्यात बरा आहे म्हणजे कारण थोडं प्रोटीन वाढतं आहे. काजू कतली त्यातल्या त्यात थोडी बरी आहे. पण आता तुम्हाला ओरिजिनल मिळते का हाच माझा समोर एक मोठा प्रश्न आहे. घरात जर बनवून खायचं असेल, वी सजेस्ट सो मेनी काइंड ऑफ स्वीट डिशेस टू अवर क्लायंट. ते स्वीट्स पण खातात पण त्याच्यामध्ये साखर नसते, त्यांना गोडवा तसाही मिळतो. आम्ही तुमच्या आयुष्यातनं साखर जरी काढत असू तरी तुमचा गोडवा जाऊ देणार नाही, एवढं मात्र आम्ही नक्की करतो. वा. सो मला जर आता तुमच्या बुकविषयी विचारायचं आहे येस. की तुम्हाला पण कधी म्हणजे रादर पहिला प्रश्न हा आहे की तुम्हाला न्यूट्रिशनिस्ट का हवं असं वाटलं, त्यात तुम्ही डायबिटीज सारखा अत्यंत महत्त्वाचा विषय हाताळताय आणि त्याचबरोबर तुम्ही एक सुंदर पुस्तक लिहिलं की भरपूर टेस्टी घेऊन 100 वर्षापर्यंत निरोगी आयुष्य जगता येऊ शकतं, की तर त्याविषयी थोडंसं बोला सर. हो, तुम्ही आता भरपूर प्रश्न एकत्र विचारलेत. जसं पुस्तकाबद्दल मी पहिलं सांगतो की ह्या पुस्तकाचा अर्थच हा आहे, मुळात हे कुठलं रेसिपी बुक नाही आहे. हे पुस्तकामध्ये सर्व गोष्टी डिटेलमध्ये मांडल्या नाही. ॲमेझॉनवर हे बुक अवेलेबल आहे. त्यामुळं ह्या बुकमध्ये न्यूट्रिशन बाबतीत प्रोटीन, कार्ब, त्याचे प्रकार, मी जे काय आत्ता बोललो ह्या भरपूर गोष्टी, एअर फ्रायरबद्दलच्या काही चुकीच्या धारणा वगैरे, एच अँड एव्हरी टॉपिक जो तुम्ही पाहताय आज सोशल मीडियामधून एक फिअर लोकांच्या मनात क्रिएट होतं, ते भरपूर सारे फिअर आणि मिथ्स देखील ह्यातून आपण ब्रेक केलेले. तर आता डायबिटीजमध्ये काम करावं असं का वाटलं, कारण हा एकच आजार आहे की लोकांना डायबिटीज झाल्यावर वाटतं की आता काहीतरी करायला हवं. ते तर आहेच, पण माझं तर म्हणणं आहे की प्रत्येक व्यक्ती आज अनकंट्रोल ब्लड शुगरचा शिकार आहे. तुम्ही काहीही खाताय, रक्तात साखर वाढते, फक्त फरक हाच आहे की हा डायबिटिक आहे, हा डायबिटिक नाही आहे. साखर तर त्याही व्यक्तीच्या शरीरात वाढते, लाईक माझ्याही शरीरात वाढते, लाईक आय एम नॉट अ डायबिटिक, बट माझ्याही शरीरात साखर वाढते. पण होतं आहे काय की ती तितकी वाढत नाही आहे जेवढी, किंवा माझे डेपॉझिट होते बिकॉज आय डू वर्कआउट, माझ्याकडे मसल मास चांगलं आहे, त्या व्यक्तीच्या बाबतीत ते होत नाही आहे. त्यामुळे मला वाटतं की हा असा प्रॉब्लेम आहे ज्याच्यामध्ये मी ओव्हरऑल सुरुवातीला आम्ही होलिस्टिक अप्रोच ठेवला, सगळ्याच गोष्टींवर काम करत होतो. आम्ही काय असं डिफाईन नव्हतं केलं. आजही आम्ही इतर गोष्टींचे केसेस हँडल करतो, पण मेजर आम्हाला जे सक्सेस रेट पाहायला मिळाला तो डायबिटीजमध्ये खूप छान मिळाला की अरे डाएटमध्ये चेंजेस केले, वेन यू स्टार्ट इटिंग राईटली, त्याचे ब्लड शुगर लेवल एकदम कंट्रोलमध्ये राहतात ते. सो मग म्हटलं नाही, आपण ह्याच्यावरच जास्त काम करायला हवं. आणि पर्सनली तुम्ही आणखीन एक प्रश्न विचारला, न्यूट्रिशनिस्ट का हो असं वाटलं. ॲक्च्युली आमच्या पूर्ण फॅमिली बॅकग्राऊंड हेल्थ केअरमध्ये आहे. लाईक माय फादर इज अन MD इन ॲक्युप्रेशर, माय सिस्टर इज फिजिओथेरपिस्ट, माय वाईफ इज ऑल्सो न्यूट्रिशनिस्ट. अच्छा. हां, सो एवढंच की तिला मी जबरदस्ती नाही म्हणताय ना, मी त्याला म्हटलं ॲटलिस्ट तू घरात काय असावं त्यासाठी शिक, म्हणून मी तिला न्यूट्रिशन करून दिलं ना. तिला इंटरेस्ट आला अँड मग आमची खूप सारी क्लायंट्स आम्ही दोघं मिळून हँडल करतो. पुस्तक देखील आम्ही दोघांनी मिळून लिहिलेलं आहे. सो तसं तर आवड निर्माण झाली की नाही, आता हे असं फील्ड आहे की सगळ्यात बेस्ट काय करता येईल. लाईक वडील माझे विदाउट मेडिसिन बाय ॲक्युप्रेशर लोकांना हील करत होते अँड माय सिस्टर वॉज हेल्पिंग विथ फिजिओथेरपी स्किल. मग मला वाटलं की मी अजून काय वेगळं करू शकतो, ज्यातून मेडिसिन न देता काय करता येईल. आणि मला थोडं बेस्ट काय करता येईल ते बघत होतं. मग लक्षात आलं की फूड इज द बेस्ट मेडिसिन. आणि तुम्ही जास्त फूडला एक्सपोज करता दिवसभरात, तुम्ही व्यायाम एकदाच कराल पण फूड तुम्ही 2दा-3दा तरी खाताच. सो मग जे मेन आहे त्यालाच जर आपण काम केलं तर नक्कीच छान रिझल्ट्स पाहायला मिळतील. आणि आज आम्हाला म्हणजे आम्हाला खूप सारे आशीर्वाद आहेत म्हणायला हरकत नाही, कारण अशा चॅलेंजिंग केसेस आहेत आणि त्यांना खूप छान रिझल्ट येताना पाहतात. आम्ही कमिटमेंट पण देत नाही. स्टिरॉइड डिपेंडेंट केस होती, तिथे स्टिरॉइड्स थांबले. कितीतरी मेडिसिन्स मी लोकांना पाहतोय आज, जेवढे डायबिटिक आहेत टेक इट सिरियसली, की 18-18, 20-20 माझ्याकडे एक 72 इयर्सची केस चालू आहे. ही इज हॅव्हिंग 18 to 20 मेडिसिन्स इन अ डे. बापरे, 18 to 20 डेली. सो खूप हॉरिबल होऊन जातं केस नंतर. सो जर तुमच्याकडे वेळ आहे तर प्लीज फोकस ऑन, की त्याला कंट्रोल ठेवा. जमलं तर त्याला
रिमिशनकडे रिव्हर्सिंगकडे घेऊन चला आणि फार नाही वेळ लागत. 1 वर्ष द्या. मी नेहमी सांगतो प्रत्येकाला, मी सांगतो तसं 1 वर्ष ऐका, मी तुम्हाला 10 वर्ष मागे घेऊन जातो आणि तुमचं बायोलॉजिकल एज त्या पद्धतीने नक्कीच कमी व्हायला हेल्प होते. फक्त सांगतोय तसं फॉलो करा आणि काही वेगळं सांगत नाही, खूप असं हार्ड वगैरे नाही सांगत, कारण आम्ही तुमच्या जर्नीबरोबर सोबत असतो. बरं. वी गिव्ह अ पर्सनल हँड होल्डिंग टू इच अँड एव्हरी वन. थँक्यू सो मच सर. तुमच्याशी बोलून मला असं कळालं की जर तुम्हाला डायबिटीज रिव्हर्स करायचं असेल किंवा तुम्हाला हेल्दी राहायचं असेल किंवा रिमिशनकडे जायचं असेल तर तुमच्यासमोर 2-3 पर्याय आहे. 2-3 गोष्टी करून तुम्ही साध्य करू शकता. एक आहे न्यूट्रिशनलिस्ट जेवण खाणं तुमचं जे आहे ते आहाराची योग्य पद्धती. दुसरं आहे एक छान वेल डिझर्व स्लीप आणि तिसरं स्ट्रेस जो की आपण सगळ्यांनी खूप कंट्रोलमध्ये आणला पाहिजे. तर थँक्यू सो मच सर. तुमच्याशी बोलून मला असं वाटलं की डायबिटीज या विषयावरती बऱ्यापैकी काय फूड इनटेक करावे या विषयात व्ह्युअर्सला जास्तच आयडिया आली असेल आणि आपण लवकरच मिलेट्स या विषयातही तुमच्याशी बोलताना मला असं जाणवलं की तो पण एक खूप इंटरेस्टिंग विषय होऊ शकतो. त्याच्यामध्ये सोसायटीला एक वेगळा फायदा होईल. तर आपण लवकर याच्यावरती प्लॅन करूया. मी या वेळात वेळ काढून इकडे आला त्याबद्दल धन्यवाद सर. थँक्यू सो मच फॉर इन्व्हायटिंग. कसा वाटला तुम्हाला आमचा हा आजचा एपिसोड हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. हा एपिसोड तुमच्या जवळच्या व्यक्तींना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला जर प्रमोद बडिगर सरांचं डायबिटीजवरती मार्गदर्शन हवं असेल किंवा डाएटमध्ये चेंजेस हवे असतील तर त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तुम्ही त्यांना जरूर संपर्क करू शकता. त्याचबरोबर प्रमोद बडिगर सरांनी भरपूर व टेस्टी खाऊन 100 वर्ष निरोगी आयुष्य जगण्याचे रहस्य हे पुस्तक देखील लिहिलेलं आहे. याचीही लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. ते पण तुम्ही जरूर ऑर्डर करा असं मला वाटतं आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका आणखीन स्पेशल एपिसोडमध्ये पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत स्टे ट्यून ओनली ऑन देसी पॉड.